दाभोळमधील खड्डे हे आहेत, मात्र इतर जे काही प्रश्न आहेत जे अजूनही अनुत्तरित आहेत त्या सगळ्याबाबत या लाईव्हमध्ये आपण आज सगळे प्रश्न मांडणार आहोत। त्याचं प्रमुख कारण ते म्हणजे दाभोळ खड्डे आहेत। गेल्या काही दिवसांपासून दाभोळच्या खड्ड्यांबाबत अनेक वेळा बोललं जात होतं आणि त्या सगळ्या खड्ड्यांवरती प्रश्न मांडण्यासाठी अनेक वेळा कॉल आले, अनेक वेळा SMS आले आणि याबाबत दाभोळच्या खड्ड्यांबाबत आवाज उठवणं गरजेचं आहे, म्हणून हे आजचं प्रायोजन आहे लाईव्हचं। याच्या आधी आपण दापोली, खेड, त्यानंतर तळी, गुहागर अशा अनेक ठिकाणच्या बातम्या केलेल्या आहेत, अनेक ठिकाणच्या खड्ड्यांच्या बातम्या केलेल्या आहेत, तिथे इम्पॅक्ट देखील पाहायला मिळाला। आणि त्यानंतर दाभोळमधल्या खड्ड्यांबाबत नेहमीच एक आक्षेप घेतला जातो किंवा मग दाभोळमधल्या नागरिकांची अनेक वेळा हीच समस्या असते की दाभोळमध्ये खड्डे खूप आहेत, मात्र त्या खड्ड्यांचं निरसन कधी होईल किंवा मग ते खड्डे कधी भरले जातील, म्हणून हे आजचं लाईव्ह आहे। थेट दाभोळमधून, दाभोळच्या अंतर्गत हा रस्ता आहे, तिथे हे पडलेले खड्डे आहेत। आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत ती दाभोळची बाजारपेठ आहे आणि तिथून दाभोळचा जो मुख्य रस्ता दाभोळच्या अंतर्गत जातो तिथपर्यंत आपण दाभोळमध्ये नेमकी काय खड्ड्यांची परिस्थिती आहे या सगळ्याबाबत बोलणार आहोत। हे थेट लाईव्ह जोडले गेलेलं आहे आणि याचं प्रक्षेपण पण थेट लाईव्ह आपण करतोय की दाभोळमध्ये खड्ड्यांमुळं नागरिकांचे कशा पद्धतीनं हाल सुरू आहेत। आणि कोकण कट्टा न्यूजला गेल्या अनेक दिवसांपासून या सगळ्याबाबत आवाज उठवण्याची मागणी होऊ लागलेली होती, त्यामुळं हे लाईव्ह आहे आणि पूर्ण दाभोळमधून आपण दाभोळमधल्या खड्ड्यांची परिस्थिती जाणून घेणार आहोत। हे लाईव्ह आहे खड्ड्यांचं। दाभोळमध्ये अनेक दिवसांपासून या खड्ड्यांचा त्रास होतोय आणि त्याचंच एक लाईव्ह आपण या माध्यमातून करतोय। दाभोळच्या बाजारपेठेमधली ही दृश्य आहेत आणि जवळपास या सगळ्या अंतर्गत जी रस्ते आहेत त्या सगळ्या रस्त्यांचं आपण पाहणार आहोत की नेमकी काय रस्त्यांची हालत आहे किंवा मग नागरिकांना ह्या खड्ड्यांचा किती त्रास होतो आहे, तर त्या सगळ्याबाबत आज चर्चा करणार आहोत। जे ठिकाण आहे ते दाभोळचं बाजारपेठ आहे आणि त्यानंतर आपण वरती जाणार आहोत। या क्षणाला जे काही प्रेक्षक पाहत असतील त्यांना काही कमेंट करायचे असतील किंवा मग काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता या खड्ड्यांबाबत, किंवा मग तुम्हाला काही या सगळ्याचा त्रास होतो की नाही, किंवा मग तुम्हाला ह्या खड्ड्यांबाबत नेमकं काय बोलायचं आहे तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून करू शकता। हे सगळे दाभोळच्या रोडवरचे खड्डे आहेत ज्याचं आपण अनेक वेळा दाखवलेलं आहे थेट लाईव्ह आणि त्यानंतर आज देखील हे लाईव्ह दाखवतोय। थोडं सविस्तरच आपण हे बघतोय। इथे पुढे थांबायला लागेल का? इथे ठीक आहे, मला वाटतं पुढे थांबव, पुढे आपण बोलू। ठीक आहे। आपले काही प्रेक्षक जोडले गेलेले आहेत, त्यांना पुन्हा एकदा सांगतो की हे ठिकाण आहे दाभोळचं आणि दाभोळची बाजारपेठ आहे, तिथला हा मुख्य रस्ता आहे ज्या ठिकाणी खड्डे पडलेत आणि त्या खड्ड्यांमुळे नागरिकांना त्रास होतोय। गेल्या 1 वर्षभरापूर्वी याच माध्यमातून आपण एक बातमी केलेली, ती बातमी सर्वांनी पाहिली आणि त्यानंतर आपण काही दापोली तालुक्यातल्या इतर गावांचं देखील खड्ड्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यानंतर दाभोळमधून जेव्हा त्या सगळ्याबाबत आवाज उठवण्यात आला किंवा मग दाभोळच्या अनेक नागरिकांनी आमच्याजवळ संपर्क साधला, त्यामुळं हे आज लाईव्हचं प्रायोजन आहे। हे आता आपण
हाच मुख्य रस्ता आहे आणि याच मुख्य रस्त्यावरून पुढपर्यंत जाणार आहोत की नेमकी रस्त्याची हालत काय आहे. हे सगळे बसलेत काही मच्छी विकायला. कसं आहे रस्ता? रस्ता सुंदर आहे. सुंदर आहे. किती त्रास होतो तुम्हाला? अतिशय आम्हाला त्रास होते हां पण रस्त्याचा. हां पण इथे मागच्या वेळी बांधकाम केलेलं त्याचं काय झालं? तो गेला. पण मग बोलत का नाही तुम्ही? आम्ही बोलणार काय? हां तोंडाची वकवक उगीच करायची. अच्छा पण मग त्रास तर होतो ना? हो आता बुजायला खड्डा काय? हां पण हे बुजवले ते खड्डे तर दिसत आहेत. अच्छा पाऊस वरून पाऊस खाली खड्डे तर बुजतील. बरोबर बुजणारच नाही. अहो किती सांगितलं तरी ते काय सारखा करणार नाही. अच्छा कोणाला सांगितलं का? सगळ्यांना सांगून झाला. हां आमच्या अंगावर पाणी येते तो काय राहणार नाही यायचं. दाबोल कधी सुधारणार? का पण दाभोळ का सुधारणार नाही? तुम्हाला का वाटतं हे सगळं सुधारायला हवं? तर आता गेलं बचपन इथे दाबोल मध्ये. रस्ता राहिलाच तेजसजी. आता इथे बसला खड्डेच आहेत. अच्छा काही कमेंट आल्या आहेत त्या कमेंट देखील आपण वाचण्याचा प्रयत्न करूया. हे दाभोळचं बाजाराचं पूल आहे आणि तिथे हे सगळे मच्छीवाले विक्रेते बसतात, महिला बसतात. त्यांना आपण एक प्रतिक्रिया घेतली आहे. काकी तुम्हाला या खड्ड्यांचा त्रास होतो की नाही? मग कोण काही बोलत नाही? हां पण मग तुम्ही पण इथेच बसता तरी पण हे खड्डे आहेत. होय ना? अच्छा बरं तुम्ही किती दिवस इथे बसता की दररोजचं आहे तुमचं? अच्छा अच्छा तुम्हाला खूप त्रास होतो? बरं हे आहेत इथे दररोजच्या खड्ड्यांचा सामना करणाऱ्या या सगळ्या महिला आहेत आणि हे पुलावरचं काम आहे. मागच्या वेळी या पुलाच्या इथे काम केलेलं मात्र ते काही ठीक काही झालेलं दिसत नाही आहे. ठीक आहे पाऊस आहे खूप पडतो पण निदान काम करणं तरी चांगलं अपेक्षित आहे. हे काही 2 ते 3 दिवसापूर्वी इथे मला ऐकीव आहे की इथे काहीतरी सिमेंट मारण्यात आलं पण काय सिमेंटचं मला काही एक अंश पण दिसत नाही आहे इथे की सिमेंट मारलं गेलं आहे किंवा मग इथे काही व्यवस्था केली आहे. होय हो येतो हो चला आपण इथून पुढे जाऊया. हा काही दाभोळचा भाग आहे. अजून पुढे खूप खड्डे आहेत. सगळेच दाखवायचं तुम्हाला. चला थँक्यू. होय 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 सगळीकडे टाकणार. गुड मॉर्निंग हॅपी पार्टी अँड एक मराठा कोटी मराठा. ठीक आहे हे आपण आपला विषय खड्ड्यांचा आहे त्यामुळं त्यावरती कमेंट करणं अपेक्षित आहे. तुम्ही त्यावरती कमेंट केलं तर आपण त्याला रिस्पॉन्स देऊ की मग त्याला उत्तर देऊ. हा आहे आता दाभोळमधील बामणे मोल्ला जो अतिशय खराब भाग आहे जिथे अतिशय सगळ्यात जास्त खड्डे आहेत दाभोळमधले. थांब जरा. होय दाभोळचे जेवढे रस्ते आहेत त्यापैकी अतिशय खराब हा सगळा भाग आहे. म्हणून मी गाडीवरून उतरलो की या भागामध्ये कधीही खड्डेच आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे मी तिथे चांगला रस्ता अजूनपर्यंत नाही बघितला आहे. बघितला असेल तर त्याला खूप वर्ष झाली असतील. ते हे खड्डे आहेत सगळे. दाभोळमध्ये सगळ्यात जास्त खड्डे कुठे झाले असतील तर सगळेच सांगतील. एक नाव म्हणजे बामणे मोल्ला आणि तो आपण बामणे मोल्ल्यामध्ये आहोत. जवळपास आपल्याकडे 200हून अधिक लोक बघतायत आता लाईव्ह आणि काही जण या ठिकाणी काही कमेंट आपण बघूया. ही सगळी रस्त्याची परिस्थिती आहे. अतिशय दयनीय आहे. हा भाग आहे दाभोळमधला बामणे मोल्ला. कदाचित या रस्त्याने डांबरीकरण खूप वर्षापूर्वी बघितलं असेल आणि त्यानंतर हे आहे. काही लोकांना आवडतं हे लाईव्ह करताना. अनेक जण थंब पण दाखवत आहेत कारण हे काय लोकांच्या अंतर्गत विषय आहे. लोकांना जे मांडायचं आहे ते आपण मांडतोय आणि त्याचा हा प्रतिसाद आहे. अनेक जण म्हटले होते की करा बातमी म्हणून पण आपण म्हणूनच हे रस्त्यावरती उतरलो आहे आणि त्याची ही थेट दृश्य बामणे मोहल्ला या ठिकाणीचे आहेत. अतिशय दयनीय अवस्था रस्त्याची झालेली आहे
आणि इथून आपण सगळं पुढे जाणार आहोत. पण इथली गाडीवाली कसे चालवतात ते त्यांनाच माहिती. हा सगळा परिसर आहे इथला. खड्डे आहेत का? हे सगळं बामणे मूल्यातल्या रस्त्याची हालत आहे. हे पहा, एकही असं व्यवस्थित काही जागा नाही आहे की जिथे खड्डे नाही आहेत असे. इकडेच तुमच्याकडच्याच बातम्या करायला आलो. हां, नाही लाईव्ह आहे होत आपण आणि दारूच्या खड्ड्यांचेच प्रश्न मांडतोय. हां हां, होय होय, बरं अच्छा, याच्याकडे गेलो होतो पाडावी. अच्छा बरं, हो एकदम यस, होय. काही ओळखीचे आहेत ते आपल्याला भेटतात आणि या सगळ्याबाबत सांगतात की खड्ड्यांचा खूप त्रास आहे, ज्याच्यामुळे इथल्या सगळ्याच वाहन चालकांना त्रास होतोय आणि म्हणून हे लाईव्ह केलेलं आहे. हा आहे, चल पुढे जाऊ, आता पुढे जाऊ. हा दाभोळमधला बामणे मूल्याचा परिसर. हे सगळे भयानक आहे, सगळी परिस्थिती अतिशय भयानक आहे. समीर चौगले, गुरुदीप आहेत काही जण, पण तुम्ही हाय करण्यापेक्षा काही कमेंट करा, ज्याने आपल्याला कळेल की तुमचं मत नेमकं काय आहे किंवा मग तुम्हाला काय म्हणायचं आहे. हा जरा बऱ्यापैकी चांगला रोड आहे तिथपर्यंत. आपण पुढं गाडीवरून जाऊन पुढे जे खड्डे आहेत ते बघू पुन्हा. चलो. हे दाखवण्याचं एवढंच कारण आहे की हे सुधारणं गरजेचं आहे किंवा मग ह्या ठिकाणी काम होणं गरजेचं आहे. कारण काय, प्रत्येक वेळी अशा बातम्या देऊन मग पुन्हा अनेक प्रश्न काही लोक निर्माण करतात. पण माझं म्हणणं आहे की ह्या बातम्या देण्याची वेळच यायला नको. असं करायला पाहिजे सगळ्या प्रशासन व्यवस्थेने किंवा मग इथल्या व्यवस्थेने, की जेणेकरून लोकांना चांगलं जाता येईल, त्यांच्या गाड्या फिरवता येतील किंवा मग आपलं दाभोळचं नाव एक चांगलं राहिलं पाहिजे. त्या खड्ड्यांमुळे जे खराब होतं आहे ते पुन्हा आता इथे सुरू झाले, ते पुन्हा आपण बघतोय. हा पूर्ण दाभोळचा वरचा परिसर आहे. काय याचं हे एरिया ना, मला वाटतं वनकर मोहल्ल्याच्या आधीच आहे हा. असं आहे. कोकणकट्टा न्यूजने तुम्ही जे आपले नेहमीचे प्रेक्षक आहेत त्यांना माहितीच आहे की आपण जेव्हा तळीतली बातमी केली किंवा मग बातमी केली त्यावेळी या सगळ्याचा इम्पॅक्ट झाला आणि तिथे रस्ते चांगले केले. पण माझं पण तेच अपेक्षा आहे की दाभोळीचे पण रस्ते हे चांगले व्हावेत आणि तिथल्या नागरिकांना ज्या होणाऱ्या अडचणी आहेत किंवा मग ज्या समस्या आहेत त्यापासून मुक्तता मिळावी. ते पुन्हा आपण आलो आहे दाभोळच्या वरचा भाग, म्हणजे जिथून वनकर मोहल्ला हा सुरू झाला आहे. हा सगळा रस्त्यांचा परिसर आहे आणि हा पुन्हा वनकर मोहल्ल्याच्या इथे आहे. हा पुन्हा हा परिसर. थांब जरा, सगळी गटारं भरली आहेत. हा सगळा परिसर आहे, दत्त मंदिर आहे आणि ही रस्त्याची सगळी अवस्था आहे. हा इकडे दत्त मंदिर आणि त्याच्या समोरचा हा रस्ता आहे. काही तिथे साफसफाई चाललेली आहे आणि ह्या इथल्या खड्ड्यांची अवस्था आहे. आणि मागच्या वेळी जे आपण बातमी केली तो परिसर तुम्हाला दाखवतो.
याच्या आधी कोकणकट्टा न्यूजच्या प्रेक्षकांना माहिती असेल की आपण कुठे बातमी केली, तो हा सगळा परिसर हे बघा. 1 वर्षापूर्वी इथे जे खड्डे भरण्यात आलेले तिथली ही अवस्था. ह्या ठिकाणी आपण व्हिडिओ करत होतो आणि तिथे साधारणतः ते काम सुरू होतं आणि त्यानंतर हे सगळे हो आपले प्रेक्षक आहेत आता लाईव्ह पण बघतात, तेच मला दाखवत आहेत, चांगली गोष्ट आहे. हे इथे मागच्या वेळी आपण बातमी केलेली 1 वर्षापूर्वी जे इथे काम सुरू होतं. आपल्याला कोणाला आक्षेप नाही करायचं आहे किंवा मग कोणावर टीका करायची नाही आहे. म्हणणं एवढंच आहे की पत्रकार आणि माध्यम म्हणून आम्ही हे दाखवणार आणि लोकांच्या समस्या मांडणार. हा तो भाग आहे 1 वर्षापूर्वीचा जिथे हे थोडे खड्डे डागडुजी करण्यात आलेली होती आणि त्यानंतर मागच्या वेळचा जो आपण रस्त्याचा व्हिडिओ केलेला होता तो याच ठिकाणाचा होता. हाच तो परिसर. असं ह्या परिसराची आत्ताची अवस्था म्हणजे जेव्हा खड्डे की काय ते डागडुजी केली त्यांनी, त्यानंतरचा विषय आहे, पण त्यानंतर लगेचच रस्ते खराब झाले. हा हे वनकर. अजून पुढे जाऊया आपण. खूप चांगली लोक बघतायत, 350-400 लोक बघतायत. ग्रामपंचायतचं काम आहे. तुमचे आभार. नरवणकर नाका. येस नरवणकर नाका, अगदी बरोबर. वनकर मोहल्ला पूल, खूप चांगलं काम. स्वप्नील मयेकर म्हणतायत खूप चांगलं काम. बरं, तुमचे आभार. तुम्ही कमेंट आहेत. जाधववाडी, प्रणय नरवणकर. बरं आहे. आम्ही असंच पुढे जाणार आहोत. सगळ्या रस्त्यांची माहिती देतोय इथून. तुम्ही या सगळ्यामधून गेला आहात किंवा तुम्हाला ह्या सगळ्या खड्ड्यांचा काय त्रास होतो आहे ते तुम्ही कमेंटमधून सांगितलं तर बरं होईल. हे असं आहे सगळं. हे आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे हे पूल आलं दाभोळचं आणि या पुलाच्या इथले ही परिस्थिती आहे. पण इथे मागेच खूप चिखल झालेला होता आणि तेव्हाच आपण एकदा बातमी दिलेली होती. तो हा सगळा परिसर. हा पुन्हा हा परिसर आहे. हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मला असं एक भाग नाही भेटला आहे की जिथे चांगले रस्ते आहेत किंवा मग चांगला भाग आहे जिथे व्यवस्थित रस्ते आहेत आणि त्या ठिकाणाहून चांगली वाहतूक सुरू आहे. तर हे पुन्हा वनकर मोहल्ल्यातल्या भागाचं पुढून मनियारवाडी इथून लागते आणि तिथली ही दृश्य आहे. हे बघा, हे केवढा मोठा खड्डा आहे. हे दररोजचे समस्या आहेत या लोकांना सगळ्याच. मला वाटतं यावर बोलणं गरजेचं आहे. फक्त बातम्या न देता लोकांना पण यावरती आवाज उठवणं गरजेचं आहे. हा एक इकडे रोड जातो, अजून आपण या रोडने जाऊ आणि पुन्हा मग येताना तिथून हे करू. चलो. हा मनियारवाडी, ही मनियारवाडी आणि हे मनियारवाडीतील खड्डे. हा सगळा परिसर आहे. हा कब्रस्तान आहे. ज्यावेळी मागच्या वेळीची एक घटना होती की ते कुत्रा चावला म्हणून एक व्यक्ती गंभीर जखमी झालेला, तो हा सगळा परिसर आहे. आपण त्याबद्दल बातमी दिली आणि पुन्हा हा खड्डे पुन्हा सुरू झाले. थांब जरा. हे असे सगळे मोठे मोठे खड्डे आहेत. हा सगळा जो आधी मूळ पूर्वीचा खड्डा आहे ना तो इथे दिसतोय, जे आपण हे पाहतोय. हा मूळ खड्डा, त्याच्यावरची ही लेअर आणि त्यानंतर जो काम करण्यात आलेलं आहे ती ही खडी. असं आहे सगळं. म्हणजे एका रस्त्यावरती किती लेअर पडले आहेत ते साधारणतः आपल्याला जो रस्ता करणार आहे तोच सांगू शकतो. हे लेअर सगळे दिसत आहेत इथे. तुम्ही जाणीवपूर्वक बघत असाल किंवा मग दाभोळच्या इथले असेल तर त्यांना माहिती आहे 100% की किती लेअर ह्या रस्त्याने बघितले आहेत. ह्या सगळ्या लेअर आपण बघतोय. 2 लेअर आहेत, 3 लेअर आहेत. मूळ खड्डा, मूळ रस्ता, त्याच्यानंतरची हे लेअर आणि ही लेअर, असं सगळं. आणि त्यानंतरची काही ही खडी पडली आहे ती. पुढे जाऊ पुन्हा. काही कमेंट आले का बघू. अहो खड्ड्यात रस्ता शोधायला लागेल तेजस सर. यस बरोबर आहे, तेच काम करतोय मी आता.
खड्ड्यातच रस्ता शोधण्याचं काम सध्या सुरू आहे. सुंदर आमचं गाव दाभोळ, त्याचं नाव नाही, दाभोळ सुंदर आहे हो, दाभोळला नाव नका ठेवू. ते म्हणूनच ते आपण जेव्हा ह्या लाईव्हला नाव दिलं तेव्हा त्या लाईव्हला नाव हेच दिलं की सुंदर दाभोळला खड्ड्यांची नजर. दाभोळ गाव अतिशय उत्तम आहे, दाभोळची लोकं त्याहून अतिशय उत्तम आहेत, फक्त काही गोष्टी ते मांडत नाहीत, हेच ते थोडं वाईट वाटतं, बाकी काही नाही. बाकी दाभोळ निसर्ग संपन्न असलेला हा गाव आहे, बीच आहे, चंडिका देवीचं मंदिर आहे, काय नाही आहे, खूप सगळं आहे. फक्त काही गोष्टी आहेत ज्या बदलायला हव्यात आणि त्या बदलणं अपेक्षित आहे. आता अनेक जेव्हा आम्ही जेव्हा ह्या खड्ड्यांच्या बातम्या करतो किंवा मग कोकण कट्टा न्यूजचं जे काही काम बघून लोक सगळं ऐकतात तेव्हा त्यांना कळतं की आपण यांच्याजवळ मांडायला हवेत प्रश्न, ते मांडतील. मध्यंतरी एका ग्रुपवरती ऑडिओ क्लिप पण फिरलेली, थांब जरा, की कोकण कट्टा न्यूजला बोलवा, ते हे सगळे खड्ड्याचे प्रश्न मांडतील. हा कोणता भाग जरा कुठला? दरवेशवाडी. अच्छा, दरवेशवाडी. हा दरवेशवाडीचा आलोच, तुमची प्रतिक्रिया घेणार आता मी. आलोय. हा दरवेशवाडीचा भाग आहे, हे बघा, हा दरवेशवाडी आहे. होय तेच सांगण्यासाठी आलोय. हा भला मोठा खड्डा आहे आणि काही नागरिक पण आहेत दरवेशवाडीतले. कधी शेवटचा रस्ता कधी बघितला तुम्ही? शेवट असं झालंच नाही ते. नाही पण कधी आठवा आणि सांगा की शेवटचा रस्ता तुम्ही कधी बघितला? वरच्या रस्त्याचा हा. 2 महिने नाही झाले हा. तेव्हा लगेच खराब झाला तो रस्ता. होय ना, आम्ही तेच सांगतोय आता आपल्या प्रेक्षकांना. बघा तिथे होय. सर्व पडतात आहे. होय. 3 ते 4 लेअर आहेत या रस्त्यावर. बरं, होय ना, आता तिकडेच जातोय. पडतात आहे. बरं. वर्ष इथे झालेली आहे, त्या रस्त्याला रस्ता होतच नाही. कधी होणार आहे? अच्छा, तुम्ही लाईव्ह पाहताय का? क्या बात आहे. तर हे लाईव्ह पाहतायत आपलं. खूप लोक आहेत, 500 जण आहेत, लोक बघतायत. हा, बोला. हा, चला. हा, हो. होय. सगळे दाभोळ मधले आता राईट नाव हे लाईव्ह बघतायत. बरेच आम्ही ज्यांना भेटतोय ते सगळे हे लाईव्ह बघतायत. यस, हे सगळं दरवेशवाडी आणि तिथे तर तळच झालंय सगळं. यस. नमस्कार. बस तुमच्याकडे आलोय. होय. होय. तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा हे आमदार, हे आमदार, म्हणून सांगतोय फोटो घ्या, हे आमदार आहे. रस्ता. हा, तुम्ही होतात ना. हा, हे थेट लाईव्ह आहे आणि होय बघतोय. हा काही रिस्पॉन्स आहे ना, तो इथल्या लोकांचा आहे. हे बघा, हे सगळं लाईव्ह आहे. हे बघा हे सगळी दृश्य आहेत. कुठून आलात तुम्ही? दापोली. बरं, अच्छा. रस्ते येताना कसे आहेत? काय म्हणजे तुम्ही कुठून आहात? मुंबईवरून? अच्छा. काय म्हणताय? होय ना, कुठून? दाभोळवरून की तिकडूनच खूप रस्ते खराब आहेत? बरं. तुमच्या गावात तुम्ही जिथून आलात तिथे रस्ते चांगले आहेत? कुठलं गावाचं नाव सांगा. अच्छा, गुडघ्यामध्ये रस्ते कसे आहेत? मग खड्डे लागतात कुठे तुम्हाला? अच्छा, उसगाव मधून खड्डे सुरुवात होतात. बरं, थँक्यू सो मच. हा, होय ना. अच्छा. नाही, मी तेच मगाशी सांगितलं, दाभोळ मधल्या रस्त्यांचं जर प्रमुख खड्ड्याचं नाव घेतलं तर बामणे मोल्ला आणि त्यानंतर दरवेशवाडी. हा, 2 नंबर दरवेशवाडीचं लागतं. हा, अजूनपर्यंत मला वाटते 2 वर्ष झालेली आहे, पण याच्यातले कुठे कधी खड्डे पण भरले गेलेले नाही. खरं, कधी कोण खड्डे भरायला आले नाही. बरोबर. कधी बघितले की खड्डे आहेत की नाही आहे. पण भाई हे का होतं?
का होतं पण हे गावात कोण कुणाचं लक्षात नाही आहे हा म्हणजे लोक बोलत नाही ना थोडक्यात लोकं काय बोलत नाही. हा गणपती फक्त वगैरे तिथपर्यंत खाली ते आपला जातीवाल्याचे तिकडच्या आमच्या घरामध्ये खड्डे माणसं भरले. नाहीये. बरोबर तिकडेपर्यंत पुढे ना मी भरता हा ते पण आले नाही ते भरायला. इथं शेवटचं कधी भरलं काय टाकलं का इथे की कधीच नाही आतापर्यंत हा तेवढी आठवण नाही हा. कधी भरले, काय नाही. हा आता बघा पुढे किती एवढा मोठा होय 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 भाभी बोला तुम्ही बिंदास बोला हो आता इतके दिवस आता हे खड्डे झालेले आहेत. होय होय इथे आम्हाला त्रास आहे. होय आम्ही पाणी वगैरे तिकडे भरतात तिकडे पण ते धोंडे उडतात अंगावैलान बरोबर अगदी आहे ना. मग आता ते कोणाचं काय जर जीव द्यायला काय झालं ते कोणतरी जबाबदारी देईल मला सांगा तुम्ही. नाही तर करायला नको. बरोबर पण मग ह्या सगळ्याचा त्रास तर सगळ्यांना होतोय. आता हा छोटा आपला आपला लाईव्हच बघतोय आपण आपला लाईव्ह बघतोय नाही पण याच्यासाठी नागरिक म्हणून पुढे तर यावं लागेल. प्रत्येक वेळेला काही एक सण आलं किंवा मग उत्सव आलं की सगळ्यांना खड्डे दिसतात पण असं इतर वेळेला इथलेच रहिवाशी राहतात मग याबद्दल काय प्रश्न का नाही मांडत. दिसत नाही कोणाला. हा मग तेच म्हणणं आहे ना माझं तेच म्हणणं आहे की फक्त माणसात नाही ना कोण जनावरं सगळी आहेत. हा या सगळ्या इथल्या राहणाऱ्यांना त्रास होतो मग त्याच्याबद्दलचा आवाज का नाही उठवत कोण. अहो, आवाज तर किती जणांना बोलला, हे सदस्याला बोललेला, सदस्याला बोललेला आम्ही. सदस्याला बोललेला. होय इथे तर ते नेहमीच आहे. हा भाग तर आपण चालत जाऊ शकत नाही म्हणजे हा दोन्हीकडे पण आहेत. बाईक पण जाणं अशक्य आहे हे सगळ्यात असं आहे. होय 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 आता मी घातले शूज मला पण गाडीनंच यावं लागेल. हा हा होय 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 आपण बघतोय होय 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 ही हा सगळा आक्रोश आहे हा राग आहे हा आक्रोश आणि हा राग आहे जो असं माध्यमांमधून लोक व्यक्त करतायत. लोकांना व्यक्त होण्यासाठी प्लॅटफॉर्म नाही आहे किंवा मग काही कारणास्तव लोक व्यक्त होत नाही आहेत पण जेव्हा आपण माध्यम म्हणून किंवा मग पत्रकार म्हणून जेव्हा आपण समोर येतो तेव्हा हा लोकांचा आक्रोश असतो आणि ते दाखवणंच आमचं काम आहे. होय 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 ते दाखवणंच आपलं माध्यम म्हणून काम आहे म्हणून हे आजचं लाईव्हचं प्रायोजन आहे. अनेक वेळा मला याबाबतचे कॉल आले ठीक आहे माझं पण कामं सुरू होतात इकडे तिकडे जाणं आहे त्यामुळं ह्या दाभोळच्या खड्ड्यांबद्दलचं प्रश्न लवकर मांडता नाही आले त्याबद्दल सॉरी की पण आता मी यासाठीच हे लाईव्ह केलं की निदान लोकांना कळू दे आणि लोकांचा काय राग आहे लोकांचा काय त्रास आहे लोकांना किती म्हणजे आपण कधीतरी येतो ह्या सगळ्या भागामध्ये पण इथली लोक तर वर्षानुवर्ष त्यांची घरं आहेत त्यांचं सगळं इथूनच सगळं सुरू आहे तर अशा लोकांना हे त्रास खूप जास्त पद्धतीचा आहे. मला वाटतं ज्या ज्या म्हणजे दाभोळ सोडून ज्या ठिकाणी आपण रस्त्यांची बातम्या दाखवलेल्या आहेत तिथला इम्पॅक्ट पण लोकांनी सांगावा कारण तळीवरती आम्ही 2 दिवसापूर्वी एक रस्त्याची बातमी केली तर ती बातमी केल्यानंतर प्रशासनानं तातडीनं तिथल्या नागरिकांनी पण तातडीनं ते खड्डे बुजवले. होय होय तातडीनं त्या खड्डे ठिकाणचे बुजवले. दापोलीमध्ये पण तेच होतंय की कोकण कट्टा न्यूजनं बातमी केली लगेच त्यानंतर इम्पॅक्ट होतोय रस्ते खड्डे भरले जात आहेत पण दाभोळच्या खड्ड्यांचा काय हा त्रास होतोय की नाही मग किती दिवस हे खड्ड्यातून प्रवास करायचं हा ठीक आहे असं सगळं आहे. तर मुळात मुद्दा हाच आहे की लोकांनी याबाबत सजगता दाखवायला हवी. लोकांना या सगळ्या त्रास होतोय त्याचं देखील ते दाखवणं गरजेचं आहे. हा सगळा दाभोळमधल्या दरवेशपाडीमधला हा भाग आहे आणि तिथल्या ह्या नागरिकांचे सगळे प्रश्न आहेत आक्रोश आहे. भाई काय म्हणताय बाकी काय सांगितलं हां काय हाय काय नाही. इथे सदस्य असून काय फायदा नाही. माझी सदस्य आहेत ते असं आहे. या काय म्हणताय तुम्ही. हा बघा होय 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 हा नळाचा पाणी आहे नाही अतिशय बेकार आहे. होय बरोबर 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 म्हणजे दाभोळमध्ये आहोत. इथला दरवेशवाडी परिसर आहे इथे लोकांना बंद करा आता पाणी फुकट जाईल आपलं हा तर ते इथे जर पाणी प्यायचं झालं हे पिण्याचाच पाण्याचा नळ आहे हा पिण्याच्या पाण्याचा नळ आहे आणि हे सगळं पावसाचं हे सगळं तळं साचलेलं आहे आणि इथून लोक पाणी भरतात कुठे तर ह्या सगळ्या घरांमध्ये. हे बघा हे हंडे भरलेले आहेत इथे. हा सगळा दरवेशवाडीचा परिसर आहे
आणि ह्या अशा तळे साचलेल्या पाण्यामधून घरामध्ये पाणी पिण्यासाठी वापरतात. हे किती भीषण अवस्था आहे सांगा. हा असा सगळा भयानक आहे. इथे नेहमी पाणी दर पावसाळ्याला साचतो ना. अनेक जण बोलत आहेत की भंडारवाडा, होय भंडारवाड्यात वगैरे सगळ्याकडचीच आपण दाखवणार आहोत. हे बघा हे सगळं, हे बघा हे लोकांना, हे बघा त्या लहान मुलींना पण सगळ्या पाण्यातून जावं लागतंय, कपडे भिजत आहेत. निदान थोडं भराव टाकून किंवा मग इथल्या पाण्याचं तरी नियोजन करायला हवं. हे जे काही साचलंय इथे पाणी, हां तेच आहे. आणि हे तर सगळी कठीणच आहे. इथे जरा त्या नळाच्या खाली थोडं बांधकाम केलं तर ते चांगलं होईल, थोडं उंचावर येईल. पण ते मग आता इथे हंडा ठेवला तरी प्रॉब्लेम आहे. हंड्यातलं खालचं पाणी त्या हंड्यात किंवा मग नळातलं पाणी बाहेर, असं सगळं ही परिस्थिती आहे. हे एक बाजूला काही परिसर असतं तर ठीक आहे, पण ज्या मुख्य रस्त्यावरती अशी परिस्थिती आहे तर भयानक आहे ते. असं आहे. नागरिकांनी चांगलं सहकार्य केलंय. लोकांना जो त्रास होतोय, जो आक्रोश आहे तो त्यांच्याकडून आहे. काय म्हणताय बाबी? हो ना होय. तेच म्हणूनच हे करण्यासाठी आलो. निदान कोणी लक्ष देत नाही आहे तर आम्ही म्हणून हेच प्रश्न मांडण्यासाठी आलो की लोकांना जे काही त्रास होतोय दररोजचा, त्या त्रासाला सामोरं न जाण्यासाठी किंवा मग त्या समस्यांवरती उत्तर मिळण्यासाठी हे सगळं आपण बातमी करतोय. हां पण इथे काय टाकलं की नाही? इथे काय टाकलं? हां हा दरवर्षीचा त्रास आहे तुम्हाला म्हणजे. मग पाणी भरतात कसे इथे? किती जण साधारणतः पाणी भरतात? म्हणजे हा आपला की सगळा परिसर तो? अच्छा हां बरोबर ना, हंडे राहणार ना. हो पाण्यामध्ये हंडे राहणार. हा सगळा परिसर आहे दरवेशवाडीतला आणि त्याच्या समोरच हा पूर्ण तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. या रस्त्याला जाऊ मी पुढे? धन्यवाद. होय पुढे पण आहे तेच. होय तेच तर. हो नाही खूप जण लाईव्ह पण खूप जण बघतायत. दाभोळचे सोडून इतर होय सगळ्यांचा तोच प्रश्न आहे की रस्ता करायला सांगा, पण करणार कोण हा प्रश्न आहे. ठीक आहे. बरोबर एका वर्षापूर्वीची मला आठवण आली जेव्हा आम्ही असंच खड्डे बुजवत होतो, तेव्हा एक बातमी केली आणि त्या बातमीनंतर खूप मोठा हंगामा झाला आणि त्यानंतर हा पुन्हा हा रस्त्याचा प्रश्न आहेच. चला पुढे जाऊया. यस थँक्यू. हो थोडं अजून पुढे जाऊ. आता याच्यानंतर दरवेशवाडी ढोरसाई ना? नाही मध्ये काय येतं? दरवेशवाडीवर ढोरसाई. ठीक आहे बरं. आता या तळ्यामधून आपल्याला जायचं सावकाश. चल होय लाईव्ह सुरूच आहे. होय मोठी स्क्रीन करा. तुमचीच वाट बघतोय. थांब मी तुमची प्रतिक्रिया घेण्यासाठी थांबलो, पण तुम्ही काही नव्हता तिथे. काय पण मी तेच म्हणतोय. होय नाही तेच मी पाणी भरण्यासाठी पण इथे त्रास होतोय. बंद कर जरा गाडी, बंद कर आवाज. हां नाही तुम्ही फक्त एवढंच म्हणा की तुम्हाला जो हा दररोजचा त्रास आहे ना, त्या त्रासातून तुम्हाला फक्त मुक्तता मिळावी किंवा मग इथे खड्डे व्हावे, हाच मुळात हेतू आहे आपला. इथे काही कोण कोणावर टीका करायला आलं नाही आहे किंवा कोण कोणाचे नावं घ्यायला नाही आली आहेत. इथे माझं म्हणणं तेच आहे. सगळ्या प्रेक्षकांना मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो, थोडं गाडीवरून उतरतो 2 मिनटं. असू दे जाऊ. या ऐका ना, मी सांगतो. मी तुम्हाला लाईव्ह अडकलं का काय कळत नाहीये. होय थोडं लाईव्ह मध्ये प्रॉब्लेम आलाय.
हां आलं सॉरी माझ्याकडून काही तांत्रिक चूक झालेली, सॉरी. नाही, माझं म्हणणं एवढंच आहे सगळ्यांना, आपल्याला जो त्रास होतो ना तो इथल्या प्रशासकीय व्यवस्थेला सांगणं गरजेचं आहे. तुम्ही नागरिक म्हणून हे तुमचं हक्क आहे आणि नागरिक म्हणून ते तुम्हाला प्रश्न मांडावे लागणार. ज्याला नागरिक म्हणून आपले हक्क काय आहेत ते माहीत नाही तो आपल्या गावाचा किंवा मग आपल्या परिसराचा विकास कधीच करणार नाही, कारण त्याला नागरिकाचे हक्क माहीत नाही आहेत. म्हणून माझं म्हणणं आहे की नागरिक म्हणून या सगळ्या प्रश्नांमध्ये आवाज उठवला पाहिजे, हे प्रश्न मांडले पाहिजेत. आणि असंच आहे, म्हणजे मी करतो हे मोठं ग्रेट काम नाही आहे, तुम्ही सुद्धा करू शकता आणि तुम्ही सुद्धा आवाज उठवू शकता. हे काही फक्त मी काम केलं फक्त आमचंच एवढं आहे की आम्ही पत्रकार आहोत म्हणून आम्हाला कोण बोलणार नाही एवढं स्वातंत्र्य आहे, पण तुम्ही पण हे करू शकता. तर तेच माझं म्हणणं आहे, तुम्हाला जेव्हा इथल्या खड्ड्यांचे आहे तर आपल्याकडे प्लॅटफॉर्म आहे, तुम्हाला त्या सगळ्याच्या त्रासातून किंवा मग तुम्हाला जो होणारा त्रास आहे ना तो 100% या प्लॅटफॉर्मवरती मांडण्याचा आम्ही ती जबाबदारी घेऊ. आणि त्याच जबाबदारीनं हे आता आपण दाभोळच्या रस्त्यांवरती उतरलो आहे. हे असं आहे. अजून आहे आपल्याला जे लाईव्ह जोडले गेले ते कृपया तसेच राहा. हा फक्त होय बघितलं मला, हो नाही बघितलं, द्या तरी पण एक उदाहरण आपण बघूच. लोकांना खूप काही बोलायचं असतं, फक्त त्यांच्याकडे प्लॅटफॉर्म नसतो किंवा मग कधी ते काही कारणास्तव बोलत नाही किंवा मग घाबरणं वगैरे असतं, अशा सगळ्या गोष्टी असतात. तर आपण मीटिंगला गेलो होतो नाही, त्यामुळे हे आहे, हे मग अशी आपण म्हटलं नाही, हरकत नाही असू दे. हां तेच नाही वाहणार ना तो, कसं राहणारच नाही. पण माझं म्हणणं आहे ती नळाची साईज तरी वाढवावी, खाली ते सिमेंटचं हे करून घ्यावं, निदान तो हंडा राहिला असता. निदान नळाची साईज तुम्हाला सांगते, हा नळ होता ना तो बराबर होता, ही पाणी टाकून अच्छा हो हंडा तर जाणार. होय नाही आणि बरं तुम्ही हे पिण्याचं पाणी वापरता ना, पिण्याचं पाणी वापरल्यानंतर ह्या हंड्यामध्ये आजूबाजूच्या जाणाऱ्या गाड्यांचं पाणी उडणारच ना. ह्याच्यामध्ये फक्त रस्त्याची व्यवस्था नाही आहे, हे सगळ्या नागरिकांच्या जीवाशी खेळ पण आहे की तुम्हाला उद्या पावसाळ्यामध्ये अनेक राग आजार होत असतात. आम्ही म्हणतो की इथून गटा करा पण मोठा करा गटा. होय बरोबर पण मोठा करा तिथपर्यंत जाऊन बरोबर गटार करतात मग इथेच घाण होईल. आमचं म्हणणं काय तिथपर्यंत जाऊन दे एकदम. अगदी मोठा गटार करा. नाही आधी मुळे तो गटारचा आहे, पण त्या पाण्याचं पण साईज वाढवावी लागणार आहे, कारण ते असं राहून ते सगळं पाणी उडणार गाडी आले की. काय लक्ष नाही, फक्त इलेक्शन आलेच लक्ष असते. नाही पण ते इलेक्शन आले प्रॉब्लेमच आहे ना, इलेक्शन आल्यानंतर मतदान कोण करतंय, तुम्ही आम्हीच करताय ना. हा मग तेच आहे ना. मग नाही हे बघा, व्यवस्थेला बदलायला नागरिकच कारणीभूत असतात आणि तेच करू शकतात. मतदान आलं की लोकांचे वेगवेगळे प्रश्न असतात आणि वेगवेगळे विषय असतात, त्यामधून ते होतात. पण बदलायचं झालं तर आपणच बदलणार, म्हणून हे सगळं सुरू आहे. ठीक आहे, जरा थोडं मला जाऊ दे पुढे. हे एवढं इथून जाण्यापेक्षा मला असं वळसा मारून जावं लागतंय. ठीक आहे, चला येऊ. हो होय असं हो अच्छा ठीक आहे आलो. हे म्हणजे कधीतरी आपण एक समस्या मांडायला येतो आणि त्याच्यातून खूप साऱ्या समस्या निघतात, असा सगळा विषय आहे हा. होय बोला. हां बरोबर. बरोबर नाही, इथे काहीच नाहीये. इथूनच ते गटार करत होते, इथून गटार करून पुढचं पाणी कसं जाणार. त्याच्यामध्ये ते संडासचे पाईप पण दुसऱ्याचे कुणाचे टाकणार होते, त्यासाठी आम्ही विरोध केला होता. इथून गटार करायचा नाही, तुम्हाला गटार पण केलं की नाही, ते गटार केलं की नाहीच नाहीच केलेलं आहे. बरं ही गटार आम्ही म्हणतो की तिथपर्यंत जाऊन दे, एकदम पुढेपर्यंत. आमचं म्हणणं आहे, ह्यांचं पण तीच आणि आमचं पण तीच म्हणणं आहे, इथपर्यंत गटार करायचं नाही का, इथे ऑलरेडी वाचच येते. हो ही पाणी तर ह्याच्या वरून पाणी येते सर्व. नाही आलं लक्षात माझ्या, ह्याच्या वरून आलं की आमच्या घरी पण येते, म्हणून आम्ही तिथे ऊस केला. पण इथं खाडीतला पाणी आलं की हा सगळा परिसर भरत असेल ना. पूर्ण आमच्या घरी पाणी शिरते. हो ना, आम्ही ही उंच केलं म्हणून. होय, हा सगळा इथला परिसर आहे. ही पूर्ण पाणी असं इथपर्यंत ढोकापर्यंत पाणी होते. बरोबर पाणी पोचते आतमध्ये तिथे पाणी पोचते. खरं आहे. ठीक आहे, मी कधी पाणी भरलं की फोटो काढून ठेवा. फोटो काढा, व्हिडिओ काढा, आम्हाला पाठवून द्या, काहीही असेल. ओके.
हां आपण ते थेट दाखवतो. आम्ही दाखवीन. यस यस होय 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 ठीक आहे. आपण वरती जाऊया जरा ढोरसईवाडी. बाळा चल काय अडकला. होय होय नेहमी ना. कसं वाटतं न्यूज कशा वाटतं होय ना. चल काय अच्छा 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 हे आता लाईव्ह बघताय ना तुम्ही. हां मोठी स्क्रीन करा मोठं दिसेल. चलो आपण वरती जाऊ. चल आत्ता जे दाभोळमधून किंवा मग आत्ता जे लाईव्ह जोडले आहेत त्यांना पुन्हा एकदा सांगतो की हा दापोली तालुक्यातील दाभोळ जे अतिशय सुंदर गाव आहे तिथले हे अतिशय सुंदर खड्डे आहेत असं आहे. बऱ्याच वेळा मी ह्या सगळ्या बातम्या करण्यासाठी नाकारतो पण काय कधीतरी ह्या सगळ्याचं बोलावंच लागतं. म्हणजे आम्ही नाही बोलणार तर कोण बोलणार. हा सगळा हे आहे. हा दरवेशवाडी ना दरवेशवाडी हां जरा उतरतो. हा इथला दरवेशवाडीचा पूल हे छोटासा गटारासाठी केलेला आहे आणि हे पुन्हा हे असे खड्डे आहेत. हा वरचा पट्टा खूपच भयानक आहे. हे बघ खूप भयानक कमेंट आहेत. ठीक आहे आता काही आपल्याला बंधनं असतात त्यामुळे आपण काही कमेंट वाचू शकत नाही पण अनेक प्रेक्षक ह्या कमेंटच्या माध्यमातून आपलं राग व्यक्त करतात. तर हा दरवेशवाडीचा परिसर आणि तिथून आपण ढोरसईला पण जाणार आहोत असं आहे. ये इथे पण असे सगळे पाणी साचले खड्डे आहेत. नागरिकांना होणारा त्रास आहे पण ते बोलत नाही हीच पंचायत आहे. पण ठीक आहे. यस नमस्कार काय म्हणताय. बस बातमी हे थेट लाईव्ह आहे असं चालेल या. काही पोलीस मित्र पण आहेत तिथूनच जातात. त्यांच्या पण अनेक वेळा कमेंट आणि अनेक वेळा प्रश्न ते मांडत असतात की त्याच्यात जी दाभोळ रस्त्यांचं काहीतरी बघा दाभोळला या सगळ्या त्रासातून जावं लागतं. अशा अनेक जेवढे जे सुज्ञ लोक आहेत ते सगळ्यांचा संपर्क असतो असं आहे. हा ढोरसईवाडी इथून सुरू होते आणि तिथला हा परिसर आहे. हे सगळं काचा बाजूला रस्त्यावर टाकलेले आहेत. आता हे तर नागरिकांचंच काम आहे. हे असं टाकणं बरोबर नाही आहे. हे पुन्हा असं सगळं पसरलेलं आहे. हे असं आहे. मला वाटतं तुम्हाला असं कुठलं गाव आठवत असेल तर सांगा की अशी काही अवस्था झाली आहे. गाव हे कधीच खराब नसतं हा माझं वैयक्तिक मत आहे पण आपण ह्या सगळ्याला कारणीभूत असतो आणि त्याच्यातून ह्या सगळ्या समस्या निर्माण होतात. आहेत का खड्डे आहेत का. हां खड्डे आहेत का म्हटलं. काय दाभोळच्या रस्त्यांमध्ये खड्डे आहेत. त्रास होतो त्रास भरपूर पण मग बोलत का नाही. त्रास होतो तर काय होणार आपण. हां मग फक्त खड्ड्यातून गाडी चालवणे एवढंच काम आहे आपलं. हां असं आहे. काय करणार ग्रामपंचायत रस्ता लक्ष देत नाही रस्त्याकडे. पण तुम्ही बोलणार तेव्हा लक्ष देणार ना की फक्त बातम्या केल्यानंतर सगळे लक्ष देणार असं आहे. सर्व माणूस सामान्य बरोबर सर्वांनी आवाज उठवायला पाहिजे. यस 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 तेच म्हणणं आहे आपलं पण सर्वांनी आवाज उठवणं गरजेचं आहे. चलो असं चालत जाऊ जरा पुढे. हा सगळा परिसर आहे. हा पुन्हा खड्डे आहेत सगळे. हो नमस्कार. हा असा अगदी अरुंद रस्ते आहेत हे सगळे आणि त्याच्यामध्ये या खड्ड्यांची अवस्था अशी आहे. इथे बऱ्यापैकी जरा चांगला आहे सगळं ठीक आहे. हा काहीतरी थोडासा भाग बरा आहे. वरती आहेत का अजून काय. वरती फक्त नजर मारून येऊ आणि मग खाली जाऊ. हो फक्त हे अजून थोडं काही 15 ते 20 मिनटं हा लाईव्ह चालणार आहे. 15 ते 20 मिनटं. त्यानंतर आपण या सगळ्या कमेंटचा पण अभ्यास करू आणि मला सॉरी काही कमेंट वाचता आल्या नाहीत त्याबद्दल पण थोडं क्षमा मागतो कारण हे सगळं करताना थोडं तेवढं नजर राहत नाही स्क्रीनवर
ही टेमकरवाडी आहे. हो हो अगदी बरोबर. आता इथून दरवेशवाडी, हो कोलथरे गावाची याहून बेकार अवस्था आहे. हो माहिती आहे मला, कल्पना आहे. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही फक्त अवस्था बेकार आहे, पण तुम्ही फोटो किंवा व्हिडिओ करून का देत नाही मला ते कळत नाही. किंवा मग काही नागरिकांच्या प्रतिक्रिया पण नाही देत आहेत. हा जरा बऱ्यापैकी चांगला परिसर आहे. हा इथे थोडा पॅच गेला आहे. आणि जे दाभोळच्या व्यतिरिक्त बघत असतील तर हा दाभोळचा निसर्ग आहे. दाभोळच्या निसर्गाबद्दल काही सांगायची गरज नाही आहे. अप्रतिम आहे. इथे आरती चालली आहे आणि आपण इथे आता इथून रिटर्न जाणार आहोत. हे इकडे उजगाव आहे, उडी भाटी आहे आणि ही कंपनीचा काही भाग आहे, जहाजं बनवणारी कंपनी. आणि हा दाभोळचा सुंदर असा समुद्र, खाडी आपली, तिकडे कंपनी आहे. ही ढोरसई आहे. इथे सगळे हे नागरिक आपले या सगळ्या बाजूला राहतात. पण इथे रस्त्याची अवस्था तरी बरी आहे. ज्या ठिकाणचं चांगलं आहे ते चांगलं म्हणायला हवं असं आहे. तर आपण थोडं खाली जाऊ आणि काही बाजारातले रस्ते आहेत ते थोडं पुन्हा एकदा बघू. एक 2 साईडने चला जाऊ. 2 साईडने वरती येण्यासाठी रस्ता असतो, तो आपण फक्त त्या खारवाडीमधून आलो आहे. वरती एक गोडाऊन म्हणून रस्ता आहे, तर तिथून जाणार आहोत. तिथली पण काही अवस्था आहे ती पण आपण मांडू. तसं हा इथला परिसर जरा बऱ्यापैकी चांगला आहे. कोणतं गाव आहे दादा? हे आहे दापोली तालुक्यातील दाभोळ हे गाव. म्हणजे दापोलीमधून 28 किलोमीटर आहे. आणि जवळपास या गावाच्या जवळपास असणारे गुहागर इथून एक 15 ते 20 किलोमीटर आहे. दापोली 28 किलोमीटर आहे. त्यानंतर मंडणगड आहे. मंडणगड थोडं लांब आहे, पण मग हरणय, मुरुड अशी सगळी गावं ही दापोली परिसरातील दाभोळच्या अगदी जवळची आहेत. पलीकडे म्हटलं तर धोपावी आहे, नवानगर आहे, वेलदूर आहे, त्यानंतर शृंगारतळी आहे. असं सगळा परिसर आहे. यस, काय म्हणतायत? काय खड्डे कधी होणार? होय तुम्ही बघताय लाईव्ह. इट्स गुड गुड, चांगलं आहे. तर बऱ्यापैकी दाभोळीचे लोक हे आत्ता या क्षणाला सगळा लाईव्ह बघतायत आपला. ज्यावेळी कोलतरे गेली त्यावेळी मोबाईल नव्हतं. होय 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 होय. तुम्हाला आता ज्यावेळी त्रास होईल तेव्हा तुम्ही ह्या सगळ्याची व्हिडिओ करून पाठवा. निदान आपल्या माध्यमातून जेवढा बदल होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू. असं हे मुळात तेच आहे की आपण माणसांना बदलू शकत नाही, पण इथल्या व्यवस्थेला बदलू शकतो. एवढं तर आपल्याकडे आहे नागरिक म्हणून, तेवढे ते अधिकार आहेत पत्रकार म्हणून. आणि या सगळ्याचा त्रास होतोय तर आपण त्याला आवाज उठवणं गरजेचं आहे. पुढे नक्कीच व्हिडिओ पाठवतो. यस, स्वप्नील मयेकर म्हणतात. यस स्वप्नीलजी, नक्की 100% तुम्ही व्हिडिओ पाठवा. तुम्हाला तिथे अजून काही समस्या असतील त्या पण पाठवू शकता तुम्ही. यस, आपलं आहे माध्यम कोकण कट्टा न्यूज आणि त्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची तुमची वाचा फोडली जाईल. जसं आपण आता दाभोळमध्ये फिरतोय किंवा मग तिथल्या सगळ्या रस्त्यांबाबत बोलतोय. अजून काही कमेंट बघतो मी आणि तोपर्यंत आपण त्या भागापर्यंत म्हणजे तिथे जे रस्ते खड्डे आहेत तिथपर्यंत आपण पोहोचू. असं सगळा हा अतिशय पाणी भरलेला परिसर आहे. संतोष मयेकर, अजून कोण आहेत? कोकणात खूप खड्डे आहेत. मी दिल्लीवरून बघतोय. वा, मिलिंद गोवाळकर. मिलिंदजी धन्यवाद. तुम्ही आमचा चिपळूणचा पण व्हिडिओ पाहिलेलात, मला आठवतं आहे. मी जेव्हा सवत्सड्याच्या इथला लाईव्ह केलं त्यावेळी तुम्ही त्याला देखील कमेंट केलीत आणि तुम्ही आमचे प्रेक्षक आहात. हे आम्हाला अभिमान आहे की तुम्ही दिल्लीवरून पाहताय. आमचे एक सीमेवरचे बॉर्डरवरचे पण एक आमचे प्रेक्षक आहेत, त्यांनी पण आम्हाला मध्यंतरी कमेंट केलेली की कोकण ब्युटिफुल. म्हणजे त्याबद्दल काही प्रश्नच नाही आहे. कोकणातल्या निसर्ग संपन्नता आहे त्याबद्दल बोलणं अगदीच वाखाणण्याजोगं आहे किंवा मग ते खूप सुंदर आहे. मग कोकण इथून खालून चल. आता हा आपण इकडून वरतून आलो. ही मनियारवाडीच्या खालचा बाजू, असे 2 रोड हे पुढे जातात. तर खालच्या भागातून आलो आहे आपण. पुढं थांब फक्त. आता वरच्या भागामध्ये थोडे खड्डे बरे तरी होते. आता खालचा भाग आहे पुन्हा. इथे पण तीच अवस्था आहे. म्हणजे मगाशी आपण 2 भागाचा उल्लेख केला तर इथे पण फार चांगली स्थिती नाही आहे. कोकणात खूप खड्डे आहेत. मी दिल्लीवरून बघत आहे. बरं, तीच कमेंट आली पुन्हा. दाभोळ टेमकरवाडे ते सर. ओके, लहान लेकरू. अच्छा, ठीक आहे. काय म्हणताय? यस, कधी झाला हा? 2014ला झालेला आहे. अच्छा, 2014ला मग शेवटचा. तिथपासून कोण लक्ष म्हणजे 2014 म्हणजे जवळपास आता 2025 म्हणजे 10 ते 11 वर्ष गेली आहेत. मग इथे डागडुजी जरी झाली का की नाहीच नाही, काहीच नाही. बरोबर, होय. तेच रस्त्याचीच बातमी आहे. थेट लाईव्ह सुरू आहे. तुम्हाला किती रिक्षा चालवताना तुम्हाला किती त्रास होतोय सांगा मला. त्रास होतोय. हा, पण होय. त्रास होतोय.
होय ना. मला वाटतं नाही, दाभोळमध्ये सगळ्यात जास्त खड्ड्यांचा त्रास रिक्षावाल्यांना होतोय. कारण होय, रिक्षावाले किती त्रास होतो आम्हाला माहिती. एखाद्या घरातून बाई असेल तर काय होईल इथं. बरोबर. आमच्या इकडे लक्ष द्या. होय, तुमच्याकडेच लक्ष आहे आमचं. ओके. यस, थँक्यू. बाई काय म्हणजे तुम्ही म्हटलं 2000, चला पुढे जाऊ आपण चालत. 2014ला हा रस्ता झाला. अच्छा, मग त्यानंतर याच्यावर काय खड्डे बुजवण्यासाठी कोणी काय केलं? बरं, पण काय बोलत का नाही? आम्ही काय बोलणार, आपण काय बोलायचं, कोण ऐकत नाही का? कोण आहेत त्यांनी बोलायला नको. बरोबर. पण मग आता आपण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून जेव्हा मतं मागायला येतं तेव्हा आपण बरोबर देतो मतं. मग तेव्हा का नाही मग आपण बोलत का नाही? तुम्ही मतं मागायला येत आहे, मग आमच्या समस्यांचं काय, असं काही बोलत नाही तुम्ही? बोलायला नको लोकांनी. बरोबर, आमच्या वरचे आहेत त्यांनी बोलायला नको. होय ना. बोलायला पाहिजे ना. बरोबर. आमचे खान पण आहेत, त्यांना बोलतील कुठे? दौलत सगळ्यांनाच विचारतोय आता काय. ये पाठवून ये. ओ चाचा, इकडे या जरा खालती. हा दाभोळचा आहे, मस्त निसर्ग संपन्न असा भाग आहे. मनियारवाडी छान आहेत. ही छोटीशी घरं आणि हे माडाचं सगळं, म्हणजे दाभोळमधले नसतील त्यांना खूप छान असं छोटंसं गाव छान वाटत असेल. हे आहे. हे बाई तुमचं नाव सांगा. दौलत खान. अच्छा, किती शेवटचा रस्ता कधी झाला, कधी बघितलात तुम्ही? हो. हा, माझ्या पोरग्याच्या लग्नाच्या वेळेलाच मंडप मधूनच सर्व काम चाललं होतं. काय म्हणताय काय? तरी पण साल आठवतंय? 2013. अच्छा, 21 तारीख 22 तारीख काय म्हणताय? जूनची. हे एक्झॅक्ट डेट आपण ऐकतोय. मेची 21 मे 2013चा हा रस्ता. ह्या रस्त्याने डांबर पाहिली, बरोबर ना? त्यानंतर इथे अजूनपर्यंत तरी काय बघितलं नाही. काय झालेलं नाही. हे बाबा उजगावकरला पण विचारू शकता. बरोबर, खरंय. पण मग ह्या सगळ्याचा त्रास तुम्हाला होतो पण मग बोलत का नाही? लोक बोलत का नाही? पण किती वेळेला झाला बोलून. हा, मग लक्ष कोण नाही देत? नाही देत लक्ष. पण तुम्ही असंच फक्त निवेदन देऊन येत असाल. आता बाकीच्या गावांमध्ये तर होत आहे. आता दापोलीमध्ये खड्डे भरले जात आहेत, तळीवरती खड्डे भरले जात आहेत, लोक आवाज उठवतात, लोक 10-15 जण जातात, तिथल्या ग्रामपंचायतला सांगतात किंवा मग तिथल्या नगरपालिकेला सांगतात रस्ता होतोय. दाभोळचा रस्ता का नाही होत आहे? तेच काय आपल्याला कळत नाही, का नाही होत. नाही, याला आपण पण कारणीभूत आहोत. वारच नाही. आता ह्या लोकांना समजायला पाहिजे ना. बरोबर, सभासद आहेत त्यांना. लाईव्हच आहोत असं. ठीक आहे. आणि खूप त्यांनी अगदी डिटेल सांगितलं की हा रस्ता कधी झालाय. मला वाटतं दाभोळचे अनेक रस्ते हे खूप वर्षापूर्वीचे झालेले आहेत. हे असं आहे सगळं. गाव सुंदर आहे. गाव म्हटलं सुंदर आहे. बरोबर. होय. किती वेळा होतो. अच्छा, आता ते मत मागायला येऊ शकत नाही कारण लोकांच्या मोठ्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं. मी रत्नागिरीला गेली होती. रत्नागिरीला पण सेम रस्त्याचा प्रॉब्लेम. प्रतिभा म्हणतायत. होय, प्रतिभाजी. सगळीकडे बऱ्यापैकी काही गावांमध्ये खूपच अशी अतिशय भीषण अवस्था आहे. पण हे दाभोळमधलं मी पाहिलं. मी खरं सांगतोय, म्हणजे हे माझं स्वतःचं गाव आहे. पण मी तुम्हाला सांगतो, मी आजूबाजूच्या गावांमध्ये रत्नागिरी पण पाहिलं, आजूबाजूच्या गावांमध्ये पण पाहिलं. पण खरं सांगायचं झालं तर हिते जी भीषण अवस्था आहे ती अवस्था मी कुठल्या गावामध्ये अजूनपर्यंत तरी नाही पाहिली. आणि मला असं जर कोण काउंटर करणार असेल की हां, दाभोळपेक्षा ह्या गावात अतिशय भीषण अवस्था आहे, त्यांना मी सांगतो की तुम्ही व्हिडिओ करून द्या. त्यावेळी मी जसं लाईव्ह करतोय त्याच गावातून हे लाईव्ह असेल, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणजे इथला होय, नमस्कार. इथला प्रत्येक खड्डा हा तुम्हाला प्रश्न विचारतोय. हा इथल्या व्यवस्थेला प्रश्न विचारतोय. जर इथे दाभोळला निबंध स्पर्धा भरवली ना, मी दाभोळचा खड्डा भरतोय, तर जवळपास खूप निबंध येतील इकडे. म्हणजे प्रत्येक खड्ड्याचा एक वेगवेगळा निबंध असेल. मोठे खड्डे, छोटे खड्डे, त्यातल्या त्यात मोठे सगळ्या परिसरातील खड्डे, हे सगळे निबंध स्पर्धा भरवली तर खूप मोठी स्पर्धा होईल दाभोळची. किती जवळपास 54 मिनटं झाली आहेत. 1 तासापासून लाईव्ह आहे. हे फक्त आपण काहीच परिसर बघितला आहे. पूर्ण दाभोळ बघायला मला 2-3 तास पुरणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि दिलासादायक बाब आहे ती म्हणजे हे बघा, हे आता आपण मगाशी काय बोला. होय. हे वरती जाणारे 2 रस्ते. आपण मगाशी या रस्त्याने गेलो,
आणि हे आता या रस्त्याने आलो असं. चल तिथे बसतो ये. तर पुन्हा तेच म्हणणं आहे की निबंध स्पर्धा भरवली की इथले सगळ्यात जास्त निबंध दाभोळमधले येतील. होय हे बरं रस्त्याचंच करतोय. होय हा सगळा भाग आहे. हा पूल आहे दाभोळचा. इकडे छान नारळाची झाडं आहेत. आणि रस्त्यांसोबत हे निसर्ग दाखवण्याचं कारण की दाभोळला निसर्ग खूप छान आहे आणि ही छोटी छोटी घरं आणि अगदी कोकणी संस्कृती आपण म्हणतो ना तशी ही सगळी कोकणी संस्कृती आहे. हे वाहणारं पाणी आता थोडं काय आहे कधी कधी सगळ्याच बाबतीत फक्त प्रशासन व्यवस्था कारणीभूत नसते. इथे आपणच राहतो तर हे सगळं कचरा टाकणं पण अयोग्य आहे. हा पुलामध्ये कचरा आहे त्याचा त्रास होणार. हो आजार होणार हे असं सगळं आहे. पण छान आहे. तुम्हाला कोकण हे सगळं अनुभवायचं असेल तर हे असं सगळं कोकण आहे. कोकणातलं एक छोटंसं गाव ज्याचं नाव आहे दाभोळ. चलो आपण पुढे जाऊ आणि पुन्हा एकदा बघू. चलो कोण आहे? आपण आता रिटर्न जातोय. ज्या रोडने आपण आता सगळं करत आलो त्याच रोडने आपण रिटर्न जातोय. कारण एक भाग दाखवायचा आहे मला तुम्हाला अजून जो असे 2 रस्ते येतात त्याच्यापैकी एक वरचा रोड आहे. त्या रोडने आपण पुन्हा जाणार आहोत. होय गाडीवर नीट बसता पण येत नाहीये. काय बसणार आहेस त्या खड्ड्यात? काय करणार? मला पाय ठेवायला येते व्यवस्थित? हो आहे व्यवस्थित ठेवलं आहे पण एक पाय आहे सगळं. हे इथूनच गेलो आहे मगाशी आपण म्हणून काय तुम्हाला सांगत नाही आहे की इथे किती खड्डे वगैरे आहेत. पण आपण याच रस्त्यावरून वरती गेलो. थोडं आता काही एक 10 मिनटं जोडून राहा तुम्ही. अजून एका रस्त्याची म्हणजे हालत किंवा मग तिथल्या सगळ्या खड्ड्यांचं आपल्याला थोडं विश्लेषण करायचं किंवा मग तिथली माहिती द्यायची आहे. त्यासाठी एक थोडा वेळ अजून घेतोय तुमचा. तत्पूर्वी जरा थोडे काही प्रश्न आपल्या कमेंट आले आहेत ते बघतो. हार्दिक भाटकरवाडी पूल हो बरोबर. स्वप्नील मयेकर हे स्वतः बहुतेक दाभोळीचे आहेत त्यांना सगळंच माहिती आहे. यस सर हो प्रतिभाजी. अरे आपले सण आले की फक्त खड्डे सिमेंटने बुजवले जातात पण रस्ता काय होत नाही. सर्वेश करबले हो ना अगदी बरोबर. तेच तर सांगायचं आहे आम्हाला. फक्त सण किंवा मग काही उत्सव येण्यापुरते हे खड्डे भरले न जावेत. ते इतर वेळेला पण भरले जावेत किंवा मग तिथल्या तत्परतेनं हे खड्डे बुजवले जावेत असं आहे. बाजार विहीर होय बाजार विहीर यस मस्त आहे. पण बघण्यासारखं गाव आहे आणि खूप चांगलं आहे. छोटी छोटी घरं आणि तुम्हाला कोकणातल्या सगळ्या घरांचं किंवा मग कोकणातली एकूणच संस्कृती किंवा मग तिथल्या घरांचं कशा पद्धतीनं एक रचना असते ती ह्या सगळ्या फ्रेममधून तुम्हाला कळत असेल. हे बघा हे पुन्हा आलो आपण बामणे मोहल्ल्यामध्ये आणि हे तिथले हे सगळे खड्डे. माझी जीन्स खराब झाली. चलो होय झाली. होय काय करू आता मी? चिखल उडतो. हे काय करू? नाही हरकत नाही. मोबाईल हलतोय अनेक जण म्हणतायत पण सॉरी काय म्हणजे मी व्यवस्थित बसू शकत नाहीये. सरळ रस्ताच नाही आहे ना कसं मोबाईल स्थिर ठेवू असं आहे. थोडं थांबा मी खाडी दाखवा. बाजार विहीर खाडी दाखवतो आधी रस्ते दाखवतो मग तुम्हाला धक्का पण दाखवतो आपला. असं 2 मिनटं थांब. हा आपण इथून मगाशी दाभोळमधून जेव्हा आलो तेव्हा हा रस्ता वरती जाणारा आणि म्हणजे इथून आलो आणि आपण वरती गेलो. आता हा दुसरा रस्ता हा गोडाऊनकडे जाणारा म्हणजे लोकमान्य टिळक विद्यालय जी शाळा आहे तिथला हा परिसर. आता बघा जरा मला थोडं उतरू दे. आता इथे चिखलच झालंय. इथे चिखलच झाले. माणूस चालूच शकत नाही. भरलेलं का परवा? अच्छा हे परवाचं काम आहे. तुम्हाला कळत नाही की तुम्ही काम करताय ते फक्त हे इथे घाण करण्यासाठी करताय की काय वेगळं त्याचं प्रायोजन आहे काय कळत नाही आहे मला. ये इकडे साईडला गाडीला जाऊ दे. तर म्हणून मी तुम्हाला सांगितलं थोडं जोडून राहा की तुम्हाला हा देखील रस्ता दाखवायचा आहे. हा सगळा
होय होय होय, तेच दाखवतो. हा सगळा असा चिखल झालाय पुढपर्यंत. हा बोला. होय होय होय, जातोय फूट. होय होय होय, हे बघा. म्हणजे इथे काम काय केलंय आणि कोणत्या दर्जाचं केलंय हे तुम्ही मला फक्त सांगा कमेंट करून, की मी फक्त काही विरोधातलं बोलतोय किंवा मग विरोधात आहे म्हणून हे काही सगळं दाखवतोय, हे पण सांगा. मला कळत नाही की म्हणजे असं कोण लोक का नाही बोलणार. तुम्ही जर काम करत आहात ते व्यवस्थित करणं हे तुमचं काम आहे. त्याच्यासाठी सरकारने पैसे दिलेले आहेत. त्याच्यातल्या प्रत्येक करामधला 1 रुपया हा सर्वसामान्य नागरिकांचा आहे, हे तुम्हाला कळलं पाहिजे. होय, तर मग नागरिकांनी आवाज उठवू का नाही किंवा मग बोलू का नाही. हे बघा, हे काम केलेलं आहे, कसं केलं आहे, काय ह्याच्यात वापरलं आहे हे मला पण नाही माहिती आहे. मे महिन्यात झालेलं आहे. आत्ता रिसेंटली कधी झालं आहे? किती, 3 दिवसापूर्वी. पण काय टाकलं काय? हे सगळं मातीत दिसतं. सिमेंट. बरं आता इथे आहे दाभोळचाच माझा सहकारी आहे, सिमेंट म्हणतोय, सिमेंट. पण मी हात लावून बघितलं तर सिमेंट नाही मला मिळणार. हे सिमेंट आहे, हे सिमेंट आहे. पण हे सिमेंट कशावरून वाटतंय? आम्ही एक खेडचा व्हिडिओ दाखवलेला, तिथल्या एका लोकांनी ते पाणीच उचलून दाखवलं की हा हे आहे. मी पण आता मला पण वाटतंय की हात लावावा लागणार आहे. सिमेंट दिसत नाही आहे मला, कुठे आहे? नाही पण सिमेंट आहे तर कसं, म्हणजे थर तरी किंवा मग काहीतरी, की मीच मूर्ख आहे म्हणून हे बघतोय. सिमेंटचा हा थर आहे, पण पावसाळ्यात कोणी सिमेंटचं काम करतो देव जाणे. हे असं चिखलाचं आहे. सिमेंट टाकलं पण असेल, मी काही नाकारत नाही आहे सिमेंट टाकण्याचं. टाकलं पण असेल ज्यांनी कोणी काम केलंय. होय, यस धन्यवाद. लाईव्हच आहोत आपण, लाईव्हच आहोत. यस. कुठून आलात तुम्ही? ओके. बघता का आपलं चॅनल? कसं वाटतं बातम्या? पण दाभोळचे हे खड्डे कधी होणार? तुम्हाला पण त्रास होतो? तुम्ही गणपतीतच येता की इथले मूळचे, म्हणजे इथंच राहत? वर्षानुवर्ष चालत आहे. काय म्हणताय? परंपराच आहे ही. अच्छा, गणपतीत खड्डे असण्याची परंपराच आहे इथे दाभोळची. पण तुमच्या गावांमध्ये खड्डे आहेत? आमच्या गावांमध्ये होते. थोडं म्युझिकचा आवाज कमी करा, म्हणजे आपल्या लोकांना आवाज जाईल. आमच्याकडचे खड्डे आता बऱ्यापैकी कमी झाले. अच्छा, उसगाव पासून थोडे म्हणजे रस्ता आता ओढीपर्यंत क्लिअर आहे. अच्छा, म्हणजे तिथलं जरा बरं आहे. जरा सुख वाटतं. अच्छा, कंपनी क्रॉस केली हा. ही सगळं ही आमच्यासाठी डोकेदुखी असतं. बरोबर. गाड्या कशा चालवायच्या? हो ना. तेच माझं म्हणणं तेच आहे की ह्या सगळ्यामधून आता बघा, हे मी हात तिथे लावलंय. इथे माझ्या सहकार्याने सांगितलं की 3 दिवसापूर्वी रस्ता झालाय, इथे सिमेंटचा थर टाकलाय. पण मला तिथे काही सिमेंटचं काय दिसत नाहीये, म्हणून मी आपला हात घालून बघितलं की काय नेमकं आहे. ठीक आहे, थँक्यू सो मच. बरं थँक्यू. हे आहे, हे सगळं मी तुम्हाला म्हणत होतो की थोडं जोडून राहा. इथल्या रस्त्याची मला एका दोघा फोटो पाठवलेले की तेजस हे सगळं बघ जरा, तू याबाबत बोल. म्हटलं ठीक आहे. म्हणून मी कारण हे एवढा मोठा व्हिडिओ 1 तासाचा करणं कोणाला शक्य आहे, म्हणून मी हे लाईव्ह करण्याचं कारणच आहे की नीट बोलता पण येईल, तुमच्याजवळ संवाद साधता येईल आणि लाईव्ह लोक बघतील, त्यांना ह्या सगळ्या रस्त्याची काय अवस्था आहे. काका, होय, काय अवस्था आहे हे समजेल. होय. हे असं आहे. म्हणजे हा जो रिस्पॉन्स आहे ना, हा फक्त आपण प्रश्न मांडतोय म्हणून आहे. आता हे पुन्हा सुरू झाले खड्डे. हे बघा, असं आहे. पुन्हा हा गोडाऊन आहे आणि अगदी थोड्याच वेळावर थोड्याच अंतरावरती तिथे शाळा आहे. असं आहे. तर अनेक प्रेक्षकांचे आभार. तुम्ही आम्हाला सांगितलं याबद्दल की लाईव्ह करा, न्यूज करा, म्हणून हे केलं मी. थोडं आपण गाडीवरून जाऊ आणि पुढे अजून काही आहेत का पाहू. चलो, मला हात धुवायचे. सिमेंटच काय लागलं नाही हाताला, चिखलच लागलं. रस्ता एंडला काय म्हणतो मग, आणि खड्डे पडले, काय बोलत नाही. हो ना. कच्च्या दर्जाचं काम आहे. लोकमान्य टिळक विद्यालय हे आपलं दाभोळची शाळा. हे बघा, बऱ्याच जुन्या आठवणी या शाळेमध्ये आहेत. जे लाईव्ह आहेत किंवा मग जे शिकले तिथे. थांब जरा 2 मिनटं. हे लोकमान्य टिळक विद्यालय दाभोळ. इथे सगळे या ग्राउंडवरती खेळलेले आहेत. या ग्राउंडवरती अनेक लोक मोठी झाली आहेत. या शाळेतून अनेक लोक मोठी झाली आहेत. मी पण या शाळेत शिकलो 5वी पर्यंत आणि त्यानंतर चिखलगावला गेलो.
आणि त्यानंतर दापोली आणि मुंबई असा हा सगळा शिक्षणाचा प्रवास आहे. ही सगळी म्हणजे जे लाईव्ह असेल त्यांना ते जुनी आठवण सगळी हे आहे. नक्कीच नाही सर तुम्ही बोलाच, आज दाभोळकर नागरिकांना तुमच्या मदतीची गरज आहे. संतोष मयेकर ठीक आहे, यस आहे, मी जेवढं माझ्या पद्धतीनं होणार तेवढी मदत करणार. सगळीकडे करतो तर दाभोळला का नाही करणार असं आहे. हा सगळा इथे आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा इथे एक काकी होत्या, इथे छोटंसं दुकान होतं, आता काही नाही आहे इथे असं आहे. आणि हे कुत्रे पण खूप आहेत दाभोळला, 2, 4, 5 हल्ले झाले कुत्र्यांचे, ते पण अगदी भीतीच वाटते कुत्र्यांसोबत उभं राहायला. 4-5 केसेस झाल्या कुत्र्यांच्या. आणि हां मी पुन्हा मुद्द्यावर येतो की इथे काकी असायच्या वडापाव वगैरे आणि त्यांचं छोटंसं हे दुकान होतं, पण आता नाही आहे, आता ते सगळंच बंद झालं आहे. पण इथे मुलं बसायची ह्या सगळ्या याच्यामध्ये, इथे सगळं टेबल टाकून इथे बसायचे. तिथून शाळेमधून आल्यानंतर हा वर्ग आहे, काय दिसतोय का माहीत नाही, हे असं आहे. म्हणजे फक्त आपण हे पूर्ण दाभोळचं स्वरूपच दाखवतोय तुम्हाला आज मी. यस, त्या सगळ्या जुन्या आठवणी पण खूप आहेत ज्या दाभोळमधल्या आहेत. हे असं भारतीय शिपयार्डच्या ठिकाणी जर कोणाच्या गाडीचं काम निघालं तर विचारा, काम करण्यासाठी नकार देतो रस्ता खराब असल्यामुळं. महेंद्र ठासाळ म्हणतायत. यस, तुम्हाला याची जास्त कल्पना असेल किंवा मग अनुभव असणार. अगदी तुम्ही बोललात ते पण खरं आहे, चांगलं कार्य आहे दादा. होय 100%. काही कमेंट आहेत. महेंद्र चापाळे, शहानवाज जिनेरे हाय केलं. यस हाय, हा आपला पूल शाळेतला. चल आपण जाऊ पुढे. एक सार्वजनिक गणपतीचं पण आपलं आहे, ते पण दाखवू. काय म्हणतोय? इथून काम राहिलेलं आहे, बरं, अजूनही झालेलं नाही, तो पूल वाकलाय. अच्छा अच्छा अच्छा, वारंवार त्याची तक्रार देऊन सुद्धा त्यांनी कोण महावितरण का? महावितरणवाल्यांनी पण सांगितलं ते ग्रामपंचायतचं काम राहिलेलं आहे. अच्छा, ग्रामपंचायतमुळे तो पूल वाकलेला आहे. अच्छा ओके, चलो तिथेच जाऊ, आता त्या पोलच्या इथेच जाऊ. म्हणजे म्हणण्याचा उद्देश एवढा आहे की फक्त रस्ता हा काही मूळ प्रश्न नाही आहे, याच्यात अनेक प्रश्न दडलेले आहेत. म्हणजे दाभोळमधले जर हे बघा हे सगळं तुंबलेलं आहे. हा पोल म्हणतोय ना तू, थांब जरा. पोलच्या इथे ना भयानक आहे हा पोल, याबाबत बोलायला हवं. हे बघा, हा जर पोल पडला ना, हे बघा पूर्ण वाकला एका साईडने, पूर्ण वाकलेला आहे एक साईड. हलत तर नाही आहे पण पडेल ते. वारा वगैरे खूप असतो इथे, एखादी वरतून झाडाची फांदी वगैरे पडली तर हे डायरेक्ट इथेच पडणार आहे. मला वाटतं हे कोणाचं असेल तर त्यांनी या पोलबद्दल सांगायला पाहिजे. पोल क्रमांक आहे 212 हे आहे. हे झुकलेलं आहे पण भविष्यात पडण्याची शक्यता आहे. आणि जर गाडी वगैरे असेल आणि पडला तर खूप मोठी हानी होईल. आम्ही राजापूरच्या 2 बातम्या दिल्या. रानामध्ये जाताना लाईटची पडलेली पोलावरची लाईट म्हणून दोन नवरा बायकोचं जीव गेलं. हे किती भयानक आहे. म्हणजे आपल्या एका चुकीमुळं लोकांचे जीव जातात, हे भयानक. आणि काही गोष्टी ह्या आम्ही असं दाखवतो, त्याला तातडीनं त्याच्यावरती ॲक्शन घेणं पण गरजेचं आहे. आता काय सगळं कोणतरी त्याचा मृत्यू झाला किंवा मग कोण गेलं तेव्हाच बातमी करायची का असाही प्रश्न आहे. म्हणजे तोपर्यंत ह्या पोलच्या पडण्याची वाट पाहायची का? जर हे कुणी लाईव्ह पाहत असेल तर त्यांनी निदान याबाबत, मी तर बोलेन पण तुम्ही पण ह्या सगळ्याबाबत बोला. म्हणजे जे तुम्हाला दिसतोय ते ह्याबाबत तुम्हाला बोलायला हवं. आता हा पोल मी आजच बघितलं, पण हे पोल पडण्याच्या स्थितीतच आहे. हे पडलं तर खूप मोठं ॲक्सिडेंट होऊ शकतं इथे. आणि रहदारीचा रस्ता आहे हा सगळा प्रमुख. गणपती आहे तिथे सगळ्या. आता आपले 12 दिवसाचे गणपती जातील, 7 दिवसाचे गणपती जातील. ह्यामध्ये हा पोल पडलं किंवा मग काय झालं तर खूप मोठी हानी होऊ शकते. हा आहे वरचा रस्ता आहे आपला दाभोळचा. सार्वजनिक गणपती तिथे बसतो आणि हा गुजराळीचाच परिसर आहे. इथे दुकानं आहेत, किराणा दुकानांची. म्हणजे ज्यांना लक्षात यावं म्हणून मी सांगतो हे सगळं. दाभोळमधल्या सगळ्या ज्या प्रेक्षकांना माहीत असेल त्यांना माहिती आहे हा कोणता परिसर आहे तो. असं हा पोल. आणि आता पुन्हा आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊ. चलो. 66-68 मिनटं झाली आहेत. बरं झालं लाईव्ह केलं, आता हा पूर्ण 1 तासाचा एपिसोडच झाला असता. 430, 500, 550, 600 लोक बघतायत. काही दाभोळीचे आहेत ते जोडूनच राहत आहेत, काही जण पाहत आहेत. यस, आई गणपती बोलवला ये. हो येतो हो. होय ना, नाही येतो, थोडं गडबडीत होतो. यस.
हा सगळा इथला भाग आहे. इथे जरा बरे खड्डे आहेत, सॉरी खड्डे नाही आहेत, रस्ता बरे. आता खड्डे खड्डे बोलून माझ्या तोंडात पण खड्डे झालेत. हा सगळा इथे जरा भरलं आहे, हे बरं केलं आहे. हे अपेक्षित हेच आहे ना, अपेक्षित हेच आहे की असं हे जरा झालेलं आहे. तिथे थोडं खडी टाकणं किंवा मग थोडं काम करणं हेच अपेक्षित आहे आपल्याला. हा रस्ता जरा बरा आहे, चांगला आहे. हो यस, हा चांगला रोड आहे. हा पुढे सार्वजनिक गणपती आहे आपला दाभोळचं, ते पण तुम्हाला दाखवतो. अजून एक इथे एक घटना घडली आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी ती घटना घडली आहे. थोडं आपण गणपतीच्या इथे जाऊ आणि मग पुन्हा पाठीमागे जाऊ. चला इथे बरं आहे. भंडारवाड्यात पण या. येतो येतो येतो. मी तेच म्हटलं, दाभोळला सगळीकडेच आहे, तर पूर्ण सगळं परिसर करेपर्यंत खूप वेळ लागेल. हा आहे सार्वजनिक गणपती आणि आहे तिथे पण काही छोटे मोठे खड्डे आहेत. हे सगळे बसलेत आपले दाभोळचेच. आणि हा आपला सार्वजनिक गणपती. यस, काय खड्डे कधी होणार? हां कधी? कोण करणार? पण हा मुळात प्रश्न आहे, खड्डे कोण करणार? हां ठीक आहे, होय ना होय ना, तेच नाही खड्डे आता आम्ही वरपोसून सगळे आहेत. खूप चांगल्या लोकांचं रिप्लाय पण आले. दरवेशवाडी ते बामणे मोल्ला वगैरे त्या ठिकाणी अतिशय भीषण अवस्था आहे, तर सगळ्या तिथल्या सगळ्या लोकांनी बोललेत आणि खूप भारी कमेंट आले. तुम्ही लाईव्ह बघत असाल तर कदाचित तुम्हाला कळेल की काय दाभोळमध्ये खड्डे आहेत, काय समस्या आहेत. फक्त खड्डे नाही आहेत, इतर पण आहेत. आता तिथे पोल वाकला आहे, इथे जाताना तो कधीही पडू शकतो. असं आहे. इथे पण आहेत छोटे मोठे खड्डे, अगदी पुढपर्यंत आहेत. आपण जाऊ. फक्त एक इथे या गल्लीमध्ये एक दुर्घटना झाली आहे, तिथे पण आपण जाऊन बघू आणि त्यानंतर हे लाईव्ह एंड करू. जाऊया पाठी. ती गाय तिथे, गाय की बैल? गाय मेली आहे. हे आहे त्यांचे पण मला अनेक म्हणजे 5-6 जणांचे मला कॉल आले की असं असं आहे, गाय मृत्युमुखी पडली आहे, तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष. मी म्हटलं ना, तुम्ही एक तर नागरिक म्हणून तिथून उचलून न्यावं किंवा मग अजून काहीतरी तिथली उपाययोजना करावी, असं आहे. इथून जा, तिथेच थांब. हा आहे ही आपली दाभोळची शाळा, मराठी शाळा 1ली ते 4थी. आणि हे इथला आहे हा, म्हणजे इथे हा दाभोळ ग्रामपंचायतच आहे आणि तिथला हा परिसर. इथे पण हे असे खड्डे आहेत. हे आहे दाभोळ ग्रामपंचायत आणि त्याच्यासमोरचे हे रोड. हे असं सगळं. हा एक इकडे जातं रोड, तिकडचं पण करूया की. तेच म्हटलं, दाभोळ फिरायचं झालं तर मला 3 तास पुरणार नाहीत. हे सगळेजण बोलवत आहेत. नमस्कार नमस्कार. सगळेजण बोलवत आहेत, इकडे पण खड्डे आहेत, सगळं हा विषय. पण ठीक आहे, आपल्याला ज्या ज्या ठिकाणचे दाखवता येतात त्या ठिकाणचे दाखवतो मी. हे केतकरांचं हा दवाखाना आणि त्या समोरचा हा म्हणजे तो हा रस्ता आणि हे तिथला हा रस्ता आपण पाहतोय. यस, दाखवतोय. काय म्हणता? आता मी लेट आलो ना. हां हां हां, नाही बरोबर. ग्रामस्थ आता मी येताना पण अनेक लोकांना विचारलं की काय नेमकं दाभोळचे खड्डे कधी होणार. ते सगळ्यांनी खूप कमेंट दिल्या आहेत, सगळ्यांच्या खूप छान प्रतिक्रिया आहेत. हो, पण ते नाही, गणपती झाल्यानंतर पण ते कितीपर्यंत टिकणार हा पण प्रश्न आहे ना. 2 दिवस हे किती व्हॅलिडिटी फक्त 2 दिवसाची आहे. पण का 2 दिवसाच्या, आठवडाभर का नाही टिकत? ते करायला पाहिजे आपण, पाऊस पडायच्या अगोदर करायला पाहिजे. अच्छा. पण मग हे मध्यंतरी इथे गुडाऊनच्या इथे सिमेंट भरलं, इथे त्या रस्त्यावरती सिमेंट पुढं कुठं भरलं, फक्त डबल टाकले. अच्छा, पाऊसच यावा. बरोबर बरोबर बरोबर. पण हे त्रास सगळ्यांनाच आहे ना दादा, सगळ्यांनाच होतं. पण आवाज उठवत का नाही लोक, मला अजूनही कळत नाही. आता हाच प्रश्न मी पुन्हा तेच याच्यासाठी विचारतोय
की प्रत्येक भागातले नागरिक वेगवेगळे आहेत, त्यांचं मत वेगवेगळं आहे. काय पडलेलं नाही. कोणालाच कशाची पडलेली नाही. चाललंय का? बरोबर. ठीक आहे, हा सगळा परिसर आहे दाभोळचा. हो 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 दादा. पुन्हा जाऊ आपण, काही तिकडे परिसर आहे तो पण बघू. मी मगाशी एक घटना बोललो, ती घटना बघून आपण. हो नमस्कार, बोला. हां कुठल्या रस्ता नाही, पण कुठला दाभोळचाच रस्त्याचा म्हणतोय ना. होय होय होय, त्याच्यासाठीच हे सगळं चाललंय. नाही नाव असू दे, तुमची प्रतिक्रिया द्या आम्हाला की काय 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 तुम्हाला अडचण आहे किंवा मग काय होतं नेमकं, त्याची प्रतिक्रिया हवी. थांबा जरा एकदमला जाऊ दे. तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता? मी राहतो खडपकरवाडीमध्ये. तुमच्याच भागामध्ये खूप खड्डे आहेत खडपकरवाडीत. हां कोण कसं बोलत नाही. कधी आम्ही कधी 2-3 महिन्याने येतो, कधी 5-6 महिन्याने येतो बरोबर. कधीतरी. होय, पण काय सुधारणा झाली पाहिजे. पण सुधारणा झाली हे सगळेच म्हणतायत, तो सुधारणार कधी ते तो प्रश्न, त्याचं उत्तर नाहीये. ठीक आहे, हरकत नाही, थँक्यू. ठीक आहे. माझं तेजस बोरगरे, मी पण दाभोळचाच आहे. तेजस बोरगरे. Yes. हो घ्या. आहे हो, आम्ही पण कधीतरी येतो असं. हो बरोबर बरोबर. 5-6 महिन्याने येतो आम्ही. आता हे काय, आम्ही तेच आता झाले 76 मिनिटं, जवळपास 1.5 तास आम्ही हे सगळं काम करतोय. मग बघितलं तुम्हाला. हो हो, आता लाईव्ह बघितलं असेल. हो ठीक आहे, तुम्हाला मी नंबर कोणाकडूनही घेतला तरी चालेल. हां घ्या, 2 मिनटं फक्त. त्यांना नंबर देतो आणि आपण पुन्हा. हो 77 44 99 11 34 34. हां 77 44 99 11 34. ओके गुड. चलो जाऊ इकडून. गाय मिली आहे तिथे जरा जाऊ. होय ना होय ना, बोलायला तर पाहिजेच. हां हो ये. थांब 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 थांब, हे महावितरणचं जरा कार्यालय. 2 मिनटं थांब. 212 फोन नंबर ना. 2 मिनटं. नमस्कार, येऊ. कोकण न्यूज तिथे ना, इथे आपण ह्या रोडवरती जातो ना, 212 नंबरचं पूल वाकलंय. हो हो हो, तिकडे जरा गांभीर्यानं लक्ष देतो, कधीही पडू शकतो. ऐकताय ना तुम्ही? हां म्हणजे नाही तुम्ही. हां कोणाला पाठवलं? अच्छा, साठे की कोण, काय दामले काहीतरी नाव आहे ना तुमचं, दापोलीत बसतात त्यांचं. हां काय म्हटले मग, त्यांचं काय म्हणणं आहे? हां पण काय अपडेट काय? अच्छा ठीक आहे, पण तुम्ही जरा बघून घ्या ते, कारण पडलं तर ते भयानक आहे, जीव जाईल. हे दाभोळचं महावितरणचं कार्यालय. कोण? आपल्याला त्या सार्वजनिक गणपतीच्या इथून जायचं आहे. हां तो नाही उचलला अजून, काय का बहीण तो काय गेलं काहीतरी माझ्या. किती आहे म्हणजे जवळ 78 मिनिटं झाली आहेत, पण लोक अजूनही बघतायत. चांगलं आहे. चांगला एकदम. तर हे मी तुम्हाला म्हटलं ना मगाशी लाईव्ह करताना की अजून एक घटना आहे. झालं तर हे तिथल्या प्रत्येक समस्या बाहेर येतील. ठीक आहे, ज्या ज्या प्रमुख आहेत, चल वेगानं चल. हो पुढे पुढे. याची प्रतिक्रिया घेऊया ना थोडी. दाभोळच्या खड्ड्यांबद्दल बोलतोय. होय होय, परत आता काय किती भयानक. आता हा किती सुंदर रस्ता आहे हो. हा पण तुमचे इथे मटेरियल काय वापरलं तेवढा सुंदर रस्ता आहे? संजयराव कदम. अच्छा, संजयराव कदम त्यांनी केलंय. किती वर्षापूर्वी केलं काका? 8-9 वर्ष. काय म्हणताय?
पण इथे थोडे मोठे खड्डे पडले असतील ना या रस्त्याला? काय म्हणताय? काय म्हणताय? मग चांगला रस्ता आहे मग हा. हीच गल्ली जरा बरी वाटली मला, म्हणून मी तुम्हाला म्हटलं तुम्हाला हे साधारणतः 2013, 14, 15 की कधी तेव्हाचा खड्डा, तेव्हाचा रस्ता आहे हा. अच्छा, काय म्हणताय? अच्छा, हा एकच रस्ता फक्त त्यांनी बनवलाय की इतरही रस्ते बनवले? हा रस्ता चांगला आहे. नाही, आपण तेच लाईव्हच आहोत आता, तेच सगळे प्रश्न मांडतोय. म्हटलं आपले होय, मी केली बातमी केली, हो बातमी केली, मी टाकली आपल्या ग्रुपवर. हो, हा जरा मस्त रस्ता आहे आपलं. पोस्ट गल्ली, यस, जुनी पोस्ट गल्ली. हा रस्ता मस्त आहे, छान आहे. म्हणजे जिथे आपल्याला छान आहे तिथं छानच म्हणावं लागेल. हा मस्त रस्ता आहे. आणि ते काका म्हटलेत तांबट, जरा हां मंगेश तांबट दाभोळचे आहेत, हे त्यांचं दुकान आहे आणि हे त्यांचे भाऊ आहेत. काका नाव सांगा? भूषण तांबट. त्यांचं बॅटरीचा व्यवसाय हे आणि हे असं. पण ही छान सुंदर गल्ली आहे. हां हां हां, आम्ही इथल्या स्थानिक लोकांनी करून घेतलेला आहे. बरोबर. आम्हाला उतार आता हां, उतार दिलेला आहे आणि गटाराकडे पाणी सोडले पाणी साचत नाही ना. अगदी बरोबर आहे. कामगारांना चहा पाणी देऊन आमच्याकडे करून घेतलेलं आहे. होय, प्रत्येक होय. व्यापाऱ्यांनी हो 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 हो, असं आहे. गेलेलं आहे. नाही छान, पण ही गल्ली मला जरा दाभोळमधली बरी वाटते. व्यापाऱ्यांची गल्ली आहे. होय, म्हणून मग व्यापाऱ्यांची गल्ली आहे म्हणून व्यापाऱ्यांनी चांगलं ठेवलंय. बाकीच्या दाभोळकडे तुम्ही बघत नाही आहात. हां बघताय ना? अच्छा, हां काम करून बरोबर. नाही नाही बरोबर, चांगली गोष्ट आहे. एक्झॅक्ट. होय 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 होय. हां, लेवल टू लेवल. आणि पाणी पण नाही साचलं इथे, पाणी पण अगदी वाहत आहे, स्वच्छ सुंदर पाणी आहे. हे बघा, जे आहे ते चांगलं म्हणायची गरज आहे आपल्याला. हे बघा, हे स्वच्छ सुंदर गटारातलं पाणी आहे. हे गटारातलं पाणी कोण म्हणू शकत नाही, हे असं वाहतं पाणी आहे. हे दाखवण्याचं एवढंच हे आहे की जिथे आपण वरपासून बघितलं तिथला परिसर आणि हा परिसर, इथे टापटीपपणा आहे, स्वच्छता आहे, गटारं काय भरलेली नाही आहेत, गटारामध्ये वाहतं पाणी आहे आणि हा सगळा सुंदर परिसर दाभोळमधला. यस, थँक्यू सो मच. असं हे सगळं आहे. इथे काही खड्डे पाहायला नाही मिळत आहेत. कुठे गेला आहे ना, त्याला म्हणा खड्डे आहेत की नाही बघायला ये म्हणा बाहेर. हो नमस्कार. हां, खड्ड्यातून रस्ते ना भाई? काय कधी होणार खड्डे? हां, खड्डे कधी बुजवणार? होय, नितीन गुजर. गोरा, काल तुला ऑर्डर कोणी दिला होता वडापावची? ये बाहेर ये. आणि कॅन्सल कोणी? लोक दाभोळमधला हा चांगला परिसर आहे. मंगेश काकांचं म्हणणं आहे की व्यापारी आहे तिथे, त्यांनी सगळं चांगलं आहे. तुझं काय मत आहे? या रस्त्यावर खड्डे नाही आहे, स्वच्छ सुंदर आहे, पण बाकीच्या रस्त्यांवरती खूप खड्डे आहेत. हो, पण काय याचं कारण काय? कारण म्हणजे पण तुम्ही व्यापारी आहेत म्हणून चांगलं ठेवलं की काय? नाही, आमचा रोड चांगल्या पद्धतीच्या क्वालिटीचा केलेला होता. अच्छा, मग बाकीचे का नाही? बाकीचे जरा क्वालिटीचे करायला सांगायचं ना. गव्हर्नमेंट आपलं काम नाही आहे ते. बरोबर. आता हे जवळपास, आता तुला सांगतो, 82 मिनटं झाली आहेत आणि जवळपास 200 ते 250 500 लोक लाईव्ह बघतायत आपल्याला या क्षणाला. असं तर सगळ्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतोय. तर मला म्हणून मी ह्या गल्लीमध्ये आलो. इथे गाय कधी मेली जरा मला सांगा. मी त्या ठिकाणावर जायचं आहे, पण कोणाला माहिती आहे का तिथे गाय कधी मेली? काय नाही, बैल आहे नेला होता. अच्छा, पण नेलं का तिथे? कालच नेला होता. नियोजन केलं? काल नेलं. अच्छा, कुणी? बहुतेक मालकानीच नेलं. अच्छा अच्छा, बहुतेक, बरं. आय डोंट नो. वास वगैरे स्मेल वगैरे येत असेल की नाही आता? काय माहित नाही, मी तिथे गेलो नाही. बरं बरं बरं, पण नेलंय. नेलंय. बरं झालं, म्हणजे तुझ्याकडून माहिती कळली मला. यस, थँक्यू. चलो, पोस्ट गल्ली आहे आणि ते सांगायचा उद्देश, इथेच आपण एक घटना होती म्हणून ती करण्यासाठी आलो. चलो, हा सगळा परिसर आहे, छान आहे, रस्ते चांगले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की चांगलं काम केलं आहे आणि आम्ही सगळं झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आपण गाडीवर बसू. थांबा, पोलीस पाटील आहेत दाभोळचे, कुडाळकर. नमस्कार. फक्त दाभोळचा हा एकमेव रस्ता आहे जो चांगला आहे, तर काय कारण काय याच्या मागचं? इथे चांगला माल वापरलाय, सगळं चांगलं आहे. काही जणांचं म्हणणं आहे की मग बाकीच्याकडे का नाही वापरलंय असं पण आहे.
काय तुमचं काय मत आहे या सगळ्याबाबत? आता काय होणं तर गरजेचं आहे. इथं गटार आहे बरोबर, चांगलं पाणी आणि वाहतं पाणी आहे. पाणी म्हणजे गटार असल्यामुळे हम्म. इथं पाणी साठा होत नाही त्यामुळे रोड टिकतो आपला बरोबर बरोबर. असा तो विषय आहे. पण इतर रस्त्यांची खूप अवस्था बेकार आहे. हम्म. हाय अवस्था बेकार. बरोबर. पाऊस पण तसंच पडलाय आता होय होय. या तर तेच होणं गरजेचं आहे, जरा चांगलं होणं गरजेचं आहे. आपण काही याच्यावर काय कोणावर टीका करत नाही आहोत, पण मुद्दा तोच आहे की दाभोळमधल्या ह्या सगळ्या समस्या आहेत. ह्या वेळेला जे खड्ड्यात भरला होते ना बरोबर चांगले भरला चांगले भरले बरोबर. आणि हे जे भरले होते हम्म. पण तिथे गोडाऊन मध्ये पुन्हा अगदी चिखलासारखं झालंय गोडाऊनच्या इथे. तिथे काय आता तिथे पण म्हणजे बघितलं पण फार आमच्या समोर पण 2-3 खड्डे पडले होते आता व्यवस्थित असते त्यावेळेला पाऊस नव्हता. काका पाणी आहे का हो? जरा जरा हात धुवायला द्या ना. हो हो या या काका धन्यवाद. आहे आता 2 दिवस अजून 2 ते 3 दिवस असं. 2 मिनटं फक्त हे झालं आता एंड करतोय लाईव्हचं. थँक्यू. चलो यस लाईव्हच आहे. होय होय बघ आपल्या चॅनलवरती लाईव्ह बघ. किती 1.5 तास झालं. 1.5 तास झालं. होय चलो. हा चांगला रोड आहे. हा रोड हा याला प्रॉब्लेमच नाही. हो याला प्रॉब्लेमच नाही आहे काही. चांगला टिकला रोड. हम्म. वरून पण येतो. नाही इथे बैल मेलेला ना या भागात ना. इथेच काय वास इथेच येत होतं. अनेक जणांनी सांगितलं तर ठीक आहे. आता बैल नेलंय तिथे कुजलेलं होतं. बैल नेलंय त्यामुळे काय हरकत नाही आहे. चांगली गोष्ट आहे. पण हाच तो परिसर जिथे मी म्हटलेलं की इथे आपल्याला जायचं होतं तर इथे एक ते जागा मालकानीच ते काम केलं. पण ह्या प्रत्येक जबाबदाऱ्या काय आपल्या पण आहेत. नागरिक म्हणून आपण पण हे सगळ्या जबाबदाऱ्या उचलल्या पाहिजेत. थोडं आता तुम्हाला दाभोळचा धक्का आणि दाभोळची फेरीबोट दाखवेन आणि बस. इथे पण काही ठिकाणी खड्डे आहेत. ठीक आहे हे भरलं तरी चांगलं होतील. इथे काही एवढं तसं फार काही त्रास होण्यासारखं नाही आहे. हे काय फक्त थोडी खडी किंवा मग थोडंसं काहीतरी टाकण्याची गरज आहे. ही फडणीस गल्ली आहे इकडे. हां पुढे राजा वैद्य यांची प्रतिक्रिया घेणं नाही आहेत. पण पाहिलं मी, नाही तर ते बाहेरच असतात दुकानाच्या. धन्यवाद कोकणकाटा लाईव्ह आलात त्यामुळे. होय तेजस जरा ठसाळवाडी इथे घेऊन जा. थांबा जरा 2 मिनटं. इथे एक खड्ड्यांचं खूप मोठं साम्राज्य असतं. थोडं थांब. किती काही झालं तरी रोड चांगलं होणार नाही मला तर वाटतोय. विजय पाडावे, महेंद्र ठसाळ, तेजस ठसाळ जाणे आमच्या रस्त्याचा लाईव्ह जरा ठसाळ दाखवते. पण आमच्या रस्त्याकडे सगळे दुर्लक्ष करत आहेत. कारण आम्ही आडगावमध्ये नाही असं आडगाव वगैरे बोलू नका. प्रत्येकाच्या एक म्हणजे आपण जिथे राहतो तिथे काही असं काही गाव आणि शहर वगैरे असं काही नाही आहे. ठीक आहे. पण त्या ठिकाणचे काही व्हिडिओ असतील. हे बघा प्रत्येक ठिकाणी मी जाऊन लाईव्ह करणं हे मला पण शक्य नाही आहे. कारण खूप मोठा भाग आहे हा, मोठा परिसर आहे. तुम्ही मला जर तिथले व्हिडिओ काही दिलेत, कारण मी आता बघा मी आता आहे तिथे फेरीबोट आहे आणि हा भाजीचं दुकान आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की प्रत्येक ठिकाणी मी येऊ शकत नाही आहे. तुम्ही मला व्हिडिओ करून दिलात तर ह्या म्हणजे आम्ही ते माध्यमांद्वारे तिथे लावू किंवा मग तो त्याबाबतची बातमी देऊ. पण प्रत्येक ठिकाणी मी येऊन तिथं हे होणं हे मला पण शक्य नाही आहे असं आहे. आणि हे आहेत अक्षय कदम. खड्डे आहेत ना तुमच्या समोर काकी? खड्डे म्हटलं किती त्रास होतो खड्ड्यांचा. हां दगडी उडतात, पाणी नाही उडत. अच्छा अच्छा अच्छा. मग काय तुम्ही टाकायची जरा खडी वगैरे तिथे. मग कुणी हां बरं बरं बरं. तर हा भाजीचं दुकान आहे त्यांचं आणि त्याच्यासमोर हा सगळा परिसर. हा इथला एक प्रॉब्लेमच आहे. म्हणजे इथे खड्डे पडतातच आणि जरी केलं तरी ते चांगलं टिकाव धरणारं काम कधी होत नाही आहे इथे असं.
आम्ही किती वर्ष कच्च्या रस्त्यानेच प्रवास करतोय. होय महेंद्रजी, मला कल्पना आहे, मला पण माहिती आहे. तेजस हम तुम्हारे साथ आहे, लियाकत दरवेश, शहेबाज बामणे. तेजस सर मी पण दाभोळचा आहे, पण मी गेली कित्येक वर्ष दाभोळच्या रस्त्याची अशीच अवस्था आहे. होय मी पण तीच बघतोय, म्हणूनच हे लाईव्ह केलं आहे. तेजस हम तुम्हारे साथ. हां ठीक आहे, आपण सगळेच तुम्ही नागरिक म्हणून माझ्यासोबत आहात, त्यामुळेच एवढं सगळं आहे. कन्याशाळा रस्ते अरुंद झाले पाहिजेत, दाभोळ परत गजबजलेलं आहे. राजेश वरवटकर म्हणतायत आमचे मित्र बापू खोत. होय त्यांची प्रतिक्रिया आपण घेतली. आता कमेंट वाचतोय मी. आणि दाभोळ केतकर हॉस्पिटल, यस. गोरेगाव आंबेत नांदवी खूप अवस्था रस्त्याची. सर एकदा दापोली ते पाचपंढरी रस्ता लाईव्ह करा. होय तिकडे येऊ तर 100% करणार. चलो आता फक्त 1-2 धक्का दाखवतो आणि तुम्हाला फेरीबोट दाखवतो. चलो जाऊ आपण पटपट. किती जण आहेत, खूप दाभोळचं परिसर आणि दाभोळच्या समस्या बघण्यासाठी खूप लाईव्ह जोडले आहेत लोक. लाईव्ह जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत लोक काही कमी होत नाही आहेत. ठीक आहे, पण ही चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. हे तुम्हाला जरा हा परिसर म्हणजे हे खड्डे आता खूप बघून झाले, तुम्हाला आता फक्त निसर्ग दाखवतोय. दाभोळ आणि दाभोळची ही फेरीबोट आणि हे दाभोळचं आईस्क्रीम, खूप छान आईस्क्रीम मिळतो. बद्री काका नमस्कार, लाईव्ह आहात तुम्ही. दाभोळमधलं तुमचं म्हणजे दाभोळमधली निसर्ग संपन्नता किंवा मग दाभोळची फेरीबोट तुम्हाला कशी वाटते, अगदी थोडक्यात सांगा. एकदम छान वाटतं. हां, दाभोळ राजस्थान किंवा मग इथल्यापेक्षा तुम्हाला कसं वाटतं? ते दाभोळला छान वाटतं. अच्छा. महाराष्ट्रात, कोकणात येऊन. बरं, हे आता तुमचे किती वर्ष झाली दुकानाला? ते 24 वर्ष झाले. अच्छा 24 वर्ष. 24 वर्षापासून दाभोळला आहेत. फेरीबोटचं हे दुकान आहे आणि खूप चांगले आईस्क्रीम मिळतात. म्हणजे हे माझं वैयक्तिक कमेंट आहे, मग वैयक्तिक प्रतिक्रिया आहे. हे छान असं त्यांचं दुकान आहे इथे दाभोळच्या फेरीबोटच्या जवळ. तुम्ही आता खूप लाईव्ह जण बघत असतील, त्यांना माहिती असेल इथलं आईस्क्रीम वगैरे त्यांनी खाल्लं असेल. तर हा सगळा भैरवनाथ आईस्क्रीम आणि त्याच्या इथलं परिसर आणि हे पुन्हा दाभोळची फेरीबोट. इथून तुम्ही पलीकडे जाऊ शकता. पलीकडचं गाव धोपावे आहे, तिथे ही फेरीबोट सोडते. इथे मला वाटतं बाईक, हो तेच दाखवत आलोय, तेच दाखवत आलोय. आता लोकांना खड्डे बघून कंटाळा आला म्हणून जरा निसर्ग दाखवतोय दाभोळचा. होय खड्डे दाखवले, तुम्ही लाईव्ह बघा. यस यस यस, त्याचं सगळ्यांचं मत एकच आहे की दाभोळचे खड्डे दाखवा. मी म्हटलं म्हणूनच खड्ड्यापासून सुरुवात केली आहे. आणि हे फेरीबोटच्या इथे जाणारे पर्यटक सगळे. हो यस, थँक्यू. हा ही दाभोळची फेरीबोट. काय बंद? हां जेवा. ही दाभोळ, होय येतो नंतर येतो. ही त्या ठिकाणी तुम्हाला सोडते आणि हा दाभोळचा सुंदर निसर्ग आहे. तुम्ही खड्डे खूप बघितलेत, आता जरा थोडं निसर्ग बघा. इथून तिथपर्यंत एक व्यक्ती असेल तर 20 रुपये तिकीट आणि बाईक आणि एक व्यक्ती सोबत असेल तर 85 आणि बाईक आणि फक्त म्हणजे बाईक आणि एक चालवणारा असेल तर 65 रुपये तिकीट आहे. आणि तुम्हाला जर हे म्हणजे आता या सगळ्या जे दापोली किंवा मग दाभोळच्या बाहेरचे जर जोडले गेले असतील तर तुम्ही खेड चिपळून न जाता तुम्ही दापोली नाही जेवा आरामात जेवा. होय तुम्ही खेड दापोली वगैरे तसं न जाता तुम्ही या रोडने आलात ना, अतिशय सुंदर आहे. म्हणजे दाभोळच्या इथे तुम्ही आलात की दाभोळचं समुद्र अतिशय चांगला आहे, दाभोळचं बीच अतिशय सुंदर आहे. जर मी कधीतरी बीचचा व्हिडिओ नक्की करेन, लाईव्ह करेन. आता आपण खूप वेळ लाईव्ह झालो आहोत त्यामुळे ते मी नंतर कधीतरी दाखवेन. पण दाभोळच्या इतर ठिकाणी पण अशी काही ठिकाणं आहेत जी निसर्ग संपन्न आहेत. संपूर्ण दाभोळ पण त्याच याचं निसर्ग संपन्नतेनं भरलेलं आहे आणि आम्हाला अभिमान आहे तुम्ही दाभोळची समस्या मांडल्याबाबत. होय मी पुण्याहून पाहतोय, छान काम करते तुम्ही, कौतुकास्पद आहे सर. बालाराम ढासा, यस बालारामजी, थँक्यू सो मच. तुम्ही कोकणाच्या इतर ठिकाणाहून हा लाईव्ह पाहताय. मी तेच म्हटलं की दाभोळच्या समस्या आपण खूप मांडल्या आहेत, पण हे म्हटलं थोडं दाभोळचं निसर्ग पण तुम्ही बघा की फक्त दाभोळला खड्डे नाही आहेत किंवा मग इतर समस्या नाही आहेत. दाभोळ इतर बाबतीत पण छान आहे. थोडा धक्का दाखवतो दाभोळचा आणि मग त्यानंतर हे लाईव्ह आपण बंद करू. 2 तास झालेत मला वाटतं या लाईव्हला. हे असं आहे, खूप छान आहे. आणि इथून जरूर प्रवास करा, दाभोळ फेरीबोट सेवा आहे. इथून जरूर या ठिकाणाहून आवश्यक आणि जरूर प्रवास करावा असं ठिकाण आहे. जाऊया का धक्क्यावर जाऊ आणि या लाईव्हला विश्रांती देऊ. आता मोबाईलला पण विश्रांती देऊ, मला पण विश्रांती मिळेल. होय चल
आता दाभोळ धक्क्याकडे आम्हाला अभिमान आहे. तुम्ही दाभोळचं ओके होय. अजून कोणाचे कमेंट आहेत? हे दाभोळ, हे दाभोळचं बस स्टँड. थांब 2 मिनटं. होय बालारामजी, माहिती आहे मला संतोष पंडित यांचं काम खूप छान आहे आणि त्याचंच आपण हे थोडं नागरिकांच्या समस्या आहेत म्हणून मांडतो. हे दाभोळचं बस स्टँड आहे. इथे गाड्या लागतात. इथे पण खूप खड्डे होते, पण नंतर हे रस्ता बनवला आहे आणि चांगलं झालेलं आहे. इथून दाभोळ, दापोली, मुंबई या सगळ्या इथून निघतात. हा दाभोळचा बस स्टँड. आणि इथे दाभोळला अजून एक समस्या आहे, ती म्हणजे इथे ATMच नाही आहे. आता ते काय म्हटलं आधी सुरू होतं, पण इथे बँक ऑफ इंडियाचं एक ATM आहे आणि हे SBIचं आहे. ते इथूनच त्यांनी हेच केलं. पूर्ण अशी अवस्था आहे इथल्या ATMची. आणि तिथे एक बँक ऑफ इंडियाचं आहे, पण ते पण नादुरुस्त आहे. तिथून पण काही पैसे येत नाही आहेत असं. आणि ही जाऊन आलो. आणि ही दाभोळचं हा हॉटेल आणि हा आहे दाभोळचा धक्का. तर अनेक जण कमेंट करतील की इथे याची पण बातमी करा म्हणून. सुलभ शौचालय काय म्हणतोय? दाभोळचंच सगळं सुरू आहे. थेट दाभोळच्या काही समस्या आहेत त्या आहे ना, बोलतील ना? यस, थँक्यू. हा दाभोळचा धक्का आहे. संध्याकाळी इथे मच्छीवाले वगैरे लिलाव वगैरे इथे या ठिकाणी होतो. लिलाव मच्छ्यांचा. आता काही इथे बर्फ भरणं वगैरे सुरू आहे आणि लिलाव ज्या ठिकाणी होतं ती ही जागा दाभोळची. इथून मच्छीमार वगैरे बोटी येतात. फक्त इथे जाऊ आणि मग पुन्हा दाभोळच्या इथे जाऊ. हा सुलभ शौचालय आहे. अनेक जण म्हणत आहेत की हे खरं महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचं आहे. त्यांनी कधी 14/2015ला उद्घाटन केलं आहे. दापोली मंडळ खेडे विधान मतदारसंघ यांच्या हस्ते. ठीक आहे. हे पाटी यासाठी दाखवतो आहे की या अखत्यारीमध्ये हा सुलभ शौचालय झालं आहे, पण अतिशय घाण व्यवस्था आहे. मला कळत नाही की इथे येणाऱ्यांना, म्हणजे मी आज जाऊ शकत नाही आणि काही महिला पण आहेत, त्यांना पण हे काही म्हणजे लाईव्ह महिला पण जोडल्या गेल्यात, त्यांना पण हे काय दाखवणं बरोबर नाही आहे. म्हणून मी बाहेरूनच दाखवतो आहे. घाण वगैरे असेल त्यामुळं काही जण बघणार नाहीत म्हणून मी आतमध्ये जात नाही आहे, बाहेरूनच दाखवतो आहे. हे पुरुषांचं आहे, पण अतिशय हे आहे घाणेरडं आहे. म्हणजे तिथे एवढं हा मोठा एवढा दाभोळचा धक्का आहे. अहो रस्त्याचं सगळे येता जाताना तेच विचारतात की रस्ता काय. अहो खड्डे दाखवले, आता लोकांना दुसरं पण दाखवतोय. होय. आधी लोकांना खड्डे दाखवले, आता फक्त दाभोळचा निसर्ग जरा दाखवतो. लोकांना ते पण बघू दे की फक्त दाभोळला खड्डे नाही आहेत, निसर्ग पण आहे असं. हा एक सुलभ शौचालयाचा मुद्दा आहे जो अनेक वर्ष झालेली आहे. साधना बोत्रे जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी माझ्याकडून ही याबाबतची बातमी करून घेतली, पण त्यांनी आवाज उठवला तर हे काम होऊ शकतं. किंवा मग इतर ज्यांना एक इथले प्रतिनिधी म्हणून कोणीही आवाज उठवू शकतो आणि हे केलं तर खूप चांगलं आहे. म्हणजे इथे इमारत आहे, सगळं चांगलं आहे, फक्त जी काही स्वच्छता आहे ना ती केली तर इथे पाण्याची व्यवस्था, ह्या 2 गोष्टी जर इथे केल्या तर हा काही हे बेकार नाही आहे. ही बिल्डिंग चांगली आहे, सुस्थितीमध्ये आहे. आणि ह्या ठिकाणी जे काही पर्यटक येतात किंवा मग इथे मच्छी नेणारे येतात किंवा मग इथे ते बस स्टँड आहे, बस स्टँड तिथे आहे, तर तिथून येणारी लोक किंवा धक्का येणारी म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की जर पर्यटक दाभोळला आलं तर त्यांना स्वच्छतागृह कुठे आहे? कुठेच नाही आहे. त्या फेरीबोटच्या इथे आहे. जो दाभोळचा फेरीबोट जेव्हा मी मागच्या वेळची धोपावच्या फेरीबोटची स्वच्छतागृहाची केली, त्यांनी अजूनही त्या ठिकाणी काही व्यवस्था केलेली नाही. दाभोळच्या आहेत बऱ्यापैकी आहे, तिथे माणूस जाऊ शकतो आतमध्ये, म्हणजे व्यवस्था तेवढी ठीक केलेली आहे. पण मग ह्या धक्क्याच्या इथे एवढं प्राचीन बंदर आहे, मोठं बंदर आहे, लाखांचे व्यवहार होतात, मच्छी येते, अशा ठिकाणी आपल्याला फक्त एक दाभोळचं नाव खराब न होण्यासाठी एक हे स्वच्छतागृह चांगलं झालं पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे की आपण दाभोळला जेव्हा लोक ह्या ठिकाणी येतात, पर्यटक म्हणून थांबतात, मला अजून एक ह्या सगळ्याबाबत आवर्जून सांगायचं आहे की जेव्हा पर्यटक इतर ह्या ठिकाणी जातात, म्हणजे मुरुडला जातात किंवा मग दापोलीला जातात, त्यावेळी लोक त्या ठिकाणी थांबतात. दाभोळला येतात तेव्हा लोक त्या फेरीबोटने येतात आणि पलीकडे जातात. बरं दाभोळला बीच नाही आहे का? तर आहे.
अतिशय चांगलं आहे गुहागरपेक्षा. म्हणजे त्यांची काय मी हे करत नाही आहे की तिथे चांगलं नाही आहे, पण त्याच्यापेक्षा पण किंवा मग इतर बीचपेक्षा पण चांगला बीच हा दाभोळला आहे. पण पर्यटक इथे काही पाट्या नाही आहेत की हा बीचकडे जाणारा रस्ता आहे किंवा मग असे काही होर्डिंग्स नाही आहेत, काही व्यवस्था नाही आहे. त्यामुळे इथले पर्यटक हे इथे थांबत नाहीत. मग ते फेरीबोटने येतात आणि गुहागरला जातात, गणपतीपुळ्यामध्ये जातात, तिथून रत्नागिरीला जातात. पण दाभोळला जी पर्यटकांची संख्या आहे इथे थांबण्याची ही अतिशय बोटावर मोजण्यासारखी आहे. तर त्याला ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत मला वाटतं. म्हणजे रस्ते आहेत, इथले स्वच्छतागृह आहेत, इथल्या प्रत्येक गोष्टी आहेत, त्याच्याकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. ही भडास किंवा मग ह्या सगळ्या प्रश्न आहेत ना, हे अनेक दिवसापासून डोक्यामध्ये होते आणि म्हणून ते आज लाईव्हच्या माध्यमातून मी करतोय की आता ही बस आली तर ह्या बसमधल्या उतरलेल्या लोकांना काय करायचं, त्यांना जर इमर्जन्सी असेल तर तिथल्या आलेल्या प्रवाशांनी काय करायचं. मग याच्यामध्ये फक्त नाव खराब होतो तो केवळ आणि केवळ दाभोळचं आणि दाभोळमधल्या असलेल्या व्यवस्थेचं. मला ते बदलायचं आणि ते नको आहे आणि ते प्रत्येकाला नको आहे. दाभोळच्या व्यवस्थेबद्दल, दाभोळच्या कुठल्याही प्रश्नाबद्दल जेव्हा मला कॉल येतात किंवा मला SMS येतात आणि तुमच्या दाभोळला काय आहे, इथे स्वच्छतागृह नाही आहे, बसण्याची जागा नाही आहे, रस्ते नाही आहेत, काही अनेक म्हणजे जे प्रत्येकाला जसे जसे अनुभव येतात ह्या सगळ्याचं मांडणी जेव्हा लोक करतात ना, तेव्हा ह्या सगळ्याबाबत फार शोकांतिका वाटते. असं सगळं आहे. हा दाभोळचा परिसर. हा शौचालय एक झालं मगाशी म्हटल्याप्रमाणे, त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं तर हा अतिशय चांगला आहे. आणि हा जो काही समुद्र आहे ना, म्हणजे अप्रतिम आहे. इथून तुम्ही फोटो काढा, काहीही काढा. हे आता स्त्रियांसाठी आहे. आता हे स्त्रियांसाठी आहे. हे बघा, पाणीचं तर विषयच नाही आहे. लाईट आहेत की नाही ते पण काही कल्पना नाही आहे. पण लाईटचा मुद्दा नाही आहे इथे. लाईट नाही, पाणीच नाही तर काय, मीटर पण बंद असेल, कापून नेलं असेल, ते मीटर बंदच आहे ते असं आहे. हे बघा, हे आहे चांगलं, फक्त इथे स्वच्छता करणं आणि पाणी, बस ह्या दोन गोष्टी आहेत. आता महिलांनी काय करावं मला काही कळत नाही. महिलांनी जर इथल्या, आता तिथे महिला आहे, तिथे उभ्या राहिलेल्या महिलांनी काय करावं, कुठे जावं, म्हणजे इमर्जन्सी कोणाच्या घरी जावं नाही ना. एक सार्वजनिक स्वच्छतागृह हे असणं हे प्रत्येक तिथल्या प्रवाशाचं, प्रत्येक तिथे राहणाऱ्या माणसाचा हा अधिकार आहे. आणि त्याला लक्ष देणं, हे टोलवाटोलवी करणं, हा त्याचं काम आहे, याचं काम आहे, हे असं करणं मला वाटतं बरोबर नाही आहे. ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे एक खड्ड्याचं फक्त समस्या घेतली आणि त्याच्यातून किती समस्या निघाल्या हे तुम्हीच सांगा. आणि हा दाभोळचा सुंदर असा धक्का असं आहे. हे जरा इथे घाण वगैरे केली आहे, पण हे आपल्या लोकांनीच केली आहे. हे मला वाटतं बरोबर नाही आहे. हे जे काही कचरा करतात काही ठिकाणी, म्हणजे काही बाहेरून पण वाहून येतो, त्यामुळे काही सगळंच काही लोकांनी केलं असं पण म्हणायची काही आवश्यकता नाही आहे. आता हा स्वच्छतागृह बंद आहे, पण मग लघवी करण्यासाठी लोक इथे येतात. इथे हा आडोसा, म्हणजे हे इन डिटेल सांगणं काय गरजेचं आहे की हे असं असतं. इथे लोक लघवी करण्यासाठी येतात. हा ठिकाण, हे असं समुद्र. पुरुषांचं ठीक आहे, महिलांनी काय करायचं, महिलांसाठी काय व्यवस्था आहे सांगा मला. पुरुष कुठेही जातात, तिकडे जातील, कुठेही जातील, पण एक महिला म्हणून ह्या ठिकाणी आली, एक पर्यटक म्हणून एक महिला आली, तर तिने काय करावं याचं उत्तर मला कोणी ह्या कमेंटमध्ये देईल ना, त्याला मी हे करेन, म्हणजे मी त्याला उत्तर देईन की हां. शालिनी मयेकर, अक्षय, अभिनंदन पुन्हा, ठीक आहे. काही कमेंट आहेत. मुद्दा तोच आहे, बोलून बोलून मला पण दम लागतो आहे. तर महिलांसाठी इथे काही व्यवस्था नाही आहे आणि बंदर खूप छान आहे. इथे होड्या आहेत, तिथे पण थोडं जाऊ. 250 लोक बघतात अजून पण. लोकांना खूप आवडलेलं दिसतं हे लाईव्ह. हे असं आहे, खूप सुंदर आहे निसर्ग. समोर वेलदूर, नवानगर, धोपावे अशी 3 गावं आहेत. असं तिकडे अंजनवेल एकदम टोकाला तुम्ही पाहताय, तो अंजनवेल आहे. वेलदूर समोरचं इंद्रॉन आहे. असं हे किती सुंदर गाव आहे सांगा मला, किती सुंदर गाव आहे. जर इथे व्यवस्था केली आणि पर्यटकांना आपण जर थांबवलं तर मला वाटतं की इतर ठिकाणी जाणारी लोक ही दाभोळला येतील. आणि देवीचं मंदिर आहे, एक समुद्रावरचं देवीचं मंदिर किती सुंदर आहे. तिकडे 3 ते 4 अशी देवीची मंदिरं आहेत. देवीचं मंदिर, मारुतीचं मंदिर, जे अतिशय म्हणजे तुम्ही वर्णन नाही करू शकत. अतिशय शांत, जिथे कोणी जात नाही, तुम्ही म्हणजे निवांत बसू शकता समुद्राच्या बाजूला आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी. असं हे सगळं, हा धक्का आहे आणि हा सगळा असा सुंदर परिसर आहे. ठीक आहे.
आता हे बंद करतो. एकदा फक्त तिथे आलो की झालं. आता बऱ्यापैकी आपण समस्या मांडल्या आहेत. आता फक्त मी पण जरा विश्रांती घेतो, कारण जवळ कंटिन्यू 2 तासापासून लाईव्ह आहे. 104 मिनटं झाली आहेत. पण मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो, तुम्ही पहा हे लाईव्ह. ज्यांनी आत्ता लाईव्ह पाहिलं त्यांनी ठीक आहे, पण ज्यांना नंतर नोटिफिकेशन येतील ना, त्यांनी हा लाईव्ह नक्की पाहावा. म्हणजे इथल्या काय आहे, दाभोळ नेमकं काय आहे, दाभोळमध्ये काय आहे, ह्या सगळ्या प्रश्नांचं किंवा मग दाभोळमधल्या गोष्टींचा तुम्हाला या लाईव्हमधून सगळं काही अनुभवता येईल. हे बघा, हे मी म्हटलं ना, प्रचंड लाखोंची उलाढाल होते. दादा कुठून आलात मच्छी घेऊन? कुठून आलात मच्छी घेऊन? नाही बोट कुठची म्हटलं? अच्छा, तिकडचे गावावाले. कुठचं गाव कोणतं? हां, अच्छा भाटीचे. बरं, हां आलं लक्षात. अच्छा, काय आणलं? काय मच्छी आणली? अच्छा, माकुळ आणली. ही काय, हिचं नाव काय? अच्छा, राजा राणी. भारी आहे. होय होय होय. आणि माकुळ कुठे आहेत? अच्छा, दिलीत का? किती दिवस गेलात तुम्ही मच्छीसाठी? 2 ते 3 दिवस. अच्छा, 4 दिवसानंतर आज पुन्हा इकडे आलात. असं आहे. हे एक वेगळं लाईव्ह होऊ शकतं. बोटीवरच्या लोकांचं जीवन कसं आहे, थोडं अजून आज जाऊ. काय करतोय? अच्छा, हे इथे मच्छी ठेवतात. बरं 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 बरं. अच्छा, हे मच्छी म्हणजे बर्फ वगैरे मच्छी इथे ठेवता का? मस्त आहे एकदम. ह्या बोटी आहेत. किती वर्ष झाली काका ह्या बोटीला? 10-15 वर्ष. अच्छा अच्छा. हे सगळे आपल्याकडच्याच बोटी आहेत ना, इथल्या जवळपास धोपावे, नवानगर, बोरोंडीचे वगैरे, हरणै वगैरेचे असतील. मग दाभोळला तुम्ही मच्छी घेऊन येता. मोठं म्हणजे हरणैला पण काही जातात ना, मग दाभोळ असं का तुम्ही निवडलं? बरोबर. घोडे मच्छीची पलटी होते, त्यामुळे लोक इकडे येतात. बरोबर बरोबर. काळजी घ्या. आता हे लाईव्ह आपण बंद करू. तुम्हाला हे 2 स्पॉट, हा सगळा असा शांत निवांत. तुम्हाला वेळ घालवायचा असेल तर संध्याकाळ कधीही या, ते शांतच असतं. नारळाची बाग, नारळाची झाडं, हिमधून येणारी आणि इथूनही येणार दाभोळची खाडी. अगदी पुढे वाशिष्ठी नदीला जाऊन पोहोचते. म्हणजे चिपळूणची नदी आहे ती. म्हणजे चिपळूणमधून वरून ज्याच्यामुळे चिपळूण भरतं, ती अशी ही नदी आपली खाडी ही जाऊन पुढे वाशिष्ठीला मिळते. पुढे खूप मोठी आहेत, आजूबाजूची गावं आहेत, खूप छान आहेत. हा सगळा सुंदर परिसर आहे, कमाल आहे. दाभोळ प्राचीन बंदर आहे, खूप मोठी. आधीचे जेव्हा आपण इतिहास वगैरे वाचतो, जेव्हा शिवाजी महाराज ज्यावेळी ह्या ठिकाणी समुद्रावरून जायचे, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक सगळा हा असा सुंदर परिसर. ही मशीद आहे दाभोळची, ती पण एक इतिहासाची साक्ष देणारं ठिकाण आहे. असं पूर्ण दाभोळ फिरायला ना, मी तुम्हाला म्हणजे लाईव्ह जर आपण केलं ना, तर कमीत कमी आपल्याला अर्धा दिवस तरी जाईल. आणि ही लॉन्च काय म्हणताय? नमस्कार. होय काय घेतोय? हो, तेच दाखवतोय. ही नवानगरला जाणारी बोट, आणि इथेच गणपती विसर्जन होतात ना. आज दाभोळचं हे 2 तासाचा हा पूर्ण लाईव्ह आहे. दाभोळच्या खड्ड्यांपासून दाभोळच्या सगळ्या समस्या आहेत. दाभोळच्या सगळ्या समस्या ह्या व्हिडिओमध्ये मांडल्यात. होय. हे नाकवा ना. ठीक आहे, तुम्हाला ओळखणारे इथे कमेंट करतील. हा, ओळखती काय? सर्वच ओळखती. गणपती बाप्पा विसर्जन म्हणतोय की गणपती विसर्जन संध्याकाळी आपण करू त्याचं. हे बघा, हे लाईव्हच आहे.
हे लाईव्हच आहे. इथे गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. इथे आज विसर्जन होईल ते हे ठिकाण. हे मंदिर आहे आणि होय होय तिथलं पण घेतलं. आणि हे जाणारे प्रवासी. होय होय होय. हा नाही इथले दाभोळीच. हो चला थँक्यू सो मच. होय होय रस्ता वगैरे सगळा झालेला आहे. रस्ता आपण मांडले. होय नाही बरोबर नाही खरंच आहे ती. हो असा नाही बोलायचा. कोमात गेलेला माणूस ह्या धावून नव्हते कोमात नाही लोक ऐकतायत. होय हो हो पॅसेंजर आलेच सगळे. दाभोळचे आता चाललेत कुठे ते? नवानगरला. अच्छा नवानगरला. आपण वेल्दूरला नाही जात आता. खाली गेला असं पॅसेंजर. हा चला तुम्ही म्हणताय तर पॅसेंजर जवळ पण बोलूया आपण. पण मी काय म्हणतोय हे वेल्दूरला तुम्ही जात नाही का असं म्हणतोय? वेल्दूरला हाय. अच्छा वेल्दूरला पण काय पाण्यामुळे जात नाही का? अच्छा हा काय म्हणताय कुठे चाललात गणपतीसाठी? अच्छा हे सगळे तुम्ही इथले नवानगरचेच? अच्छा हा तुम्ही दाभोळचे. तुम्हाला ओळखतो मी. तुम्हाला पण ओळखतो. आणि तुम्ही अच्छा दाभोळचे. मग असं फिरण्यासाठी की गणपती पाय पडण्यासाठी? अच्छा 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 छान आहे. यस हे काय बातमी चालूच आहे. होय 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 सगळ्यांचं तेच म्हणणं आहे. होय हे लाईव्ह रस्त्याच्या बातमीनंच सुरू केलं मी. 2 तास तेच आहे लाईव्ह. असं आता भेट नाही घेणार तो. हा होय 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 खरं आहे. थँक्यू सो मच. हे लाईव्हला आता आपण इथे विराम देऊ. खूप सविस्तर आणि मला पण अपेक्षित नव्हतं की हे काही एवढं वेळ मी काय बोलू शकतो किंवा मग एवढ्या वेळ हा लाईव्ह पुढे सुरू राहू शकतो. तर हे राहिलं आणि जवळपास आता 111 मिनटं म्हणजे जवळपास 2 तास हे कंटिन्यू लाईव्ह आहे. तर थँक्यू सो मच. हे लाईव्ह बघितलात आणि तुमच्या कमेंट्स सगळ्या मी पाहिल्या. त्या कमेंट्सचं अभ्यास पण काही लोक जे आहेत जे बघतायत त्यांनी करायला हवं आणि ज्या काही समस्या आहेत त्या देखील पाहायला हव्यात. धन्यवाद. थँक्यू सो मच.